वेलकम उदय सर. आमच्या ई दृश्यम एंटरटेनमेंट अँड फिल्म स्कूलच्या वतीने मी तुमचे मनापासून स्वागत करते आहे. आणि आमचा विद्यार्थी मित्र अक्षय शेंडगे याला मी विनंती करते की त्यांनी तुम्हाला पुष्पगुच्छ देऊन तुमचे स्वागत करावे. थँक्यू अक्षय. थँक्यू सर. खरं तर उदय सरांची वेगळी अशी ओळख करून द्यायची अजिबात गरज नाही आहे, कारण मराठीसोबत हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी आपलं अभिनयाचं नाणं आजपर्यंत खणखणीत वाजवलंय. भोजपुरी सुद्धा. भोजपुरी एकच फिल्म केली आहे पण नाव घ्यायला पाहिजे. बरोबर आहे. नक्कीच सर. त्यांचे गाजलेले मराठी सिनेमे म्हणजे शुभमंगल सावधान, शिवरायांची सून ताराराणी, सातच्यात घरात, साडेमाडे तीन, अर्जुन, सतरंगी रे, गोविंदा, खो खो, लय भारी, बस स्टॉप आणि त्याचसोबत बॉलिवूडचे काफिला, मर्डर, तुमसा नहीं देखा, बर्फी, रॉकी हँडसम, मदारी, रईस, गोलमाल अगेन, सिम्बा आणि हल्लीचे सूर्यवंशी आणि सर्कस या सिनेमात आपल्या अभिनयाचा विशेष ठसा त्यांनी उमटवला आहे. त्याचसोबत त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी डेलीसोप्स केल्या आहेत आणि आजही करत आहेत. त्यांनी अभिनीत केलेल्या मराठी मालिका म्हणजे मन उधाण वाऱ्याचे, दुर्वा, जुळू नये ती रेशीम गाठी, दिल दोस्ती दोबारा, तुझं माझं ब्रेकअप, ऊन पाऊस, जीव झाला येडा पिसा आणि सध्या सुरू असलेली अबोली. आणि हिंदीमध्येही अनेक नावाजलेल्या सिरियल्सचे ते विशेष भाग राहिले आहेत. कोशिश एक आशा, मंजिले अपनी अपनी, कोई अपना सा, आयुष्मान, कृष्णदासी, कसौटी जिंदगी की आणि सध्याची गाजत असलेली भाग्यलक्ष्मी. त्यासोबतच त्यांनी अथ मनुष जगन हमध्ये डिकी, चित्कारमधील डॉक्टर, उडून जा पाखरातील नायक आणि विठो रखुमायमधील विठ्ठल अशा विविध भूमिका वठवत रंगमंचही गाजवला आहे. अगदी OTTच्या माध्यमातूनही ते आपल्याला भेटलेत. सुपरहिट अशा सिटी ऑफ ड्रीम्सच्या सीझन 1 या वेबसिरीजमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. तर अशा अनेक भूमिकांमध्ये कधी ते आपल्याला मगरूर, कपटी अशा खलनायकाच्या रूपात भेटलेत, तर कधी अतिशय प्रेमळ, शिस्तप्रिय अशा वडिलांच्या भूमिकेतले उदयदादाही प्रेक्षकांना तितकेच जवळचे वाटलेत. एकंदरीतच ते आजपर्यंतच्या कारकिर्दीत अनेक वैविध्यपूर्ण भूमिका जगलेत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. बाबाजी बाबाजी म्हणत आपल्या कुटुंबाची, मुलीची विशेष काळजी करणारे कडक शिस्तीचे ऑनस्क्रीन बाबा खऱ्या आयुष्यातही त्यांच्या लाडक्या मुलीचे वडील म्हणून अभिमानाने मिरवत आहेत. कारण अर्थातच स्वानंदी टिकेकर ही त्यांची एकुलती एक कन्या. पण खऱ्या मुलीशी जे मी बाबाजी म्हणून केलं ते उलट माझ्याशी होत असते, ती तिकडे बाबाजी बनते. सो स्वानंदी टिकेकर ही त्यांची एकुलती एक कन्या आज वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात खूप उत्तम रीतीने आपले नाव कमावत आहे आणि आईकडून आलेला सांगीतिक वारसाही जपतीये हेही तितकेच कौतुकास्पद. सो उदय सर, यू मस्ट बी अ सुपर प्राऊड फादर. सो आता जास्त वेळ न घेता मी दुर्गेश सरांना विनंती करते की अशा आपल्या इंटरॲक्टिव्ह सेशनला आपण सुरुवात करूया. उदय दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्याही क्वेश्चनांचं ठरवून नाही, इट विल बी अ व्हेरी मच स्पॉन्टेनियस आहे. मला सांग, तू थिएटरही केलंस, हिंदीमध्येही काम करतोस आणि OTT, काय फरक, कुठे जास्ती रमतोस ॲज अ ॲक्टर म्हणून? ॲज अन ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की ऐकू येत आहे का तिकडे? ॲज अन ॲक्टर कॅरेक्टर चांगलं असेल, मग ते थिएटर असो, वेब सिरीज असो, फिल्म असो किंवा टेलिव्हिजन सिरीज असो, एकतर कॅरेक्टर चांगलं पाहिजे. कारण ते असेल मेन तर खरी मजा आहे ना काम करणं. बरोबर. आणि इफ यू हॅव एस्टॅब्लिश युअर सेल्फ ॲज अ गुड ॲक्टर, दॅन वॉट यू वॉन्ट इज नथिंग लेस दॅन गुड, रादर द बेस्ट. सो आणि आय हॅव बीन नशीबवान इनफ की सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती मला खूपच चांगली रोल्स, खूपच विविध रोल्स करायला मिळाले. सो मीडियम डझंट मॅटर असं मला वाटतं. एकतर तुमचा स्वतःच ॲन ॲक्टर फोकस आणि तुमची कमिटमेंट, 100% कमिटमेंट असेल तर कुठल्याही मीडियममध्ये तुम्ही तेवढ्याच सहजतेने करू शकता. एखादा डायरेक्टर जेव्हा तुझ्याकडे स्टोरी किंवा स्क्रिप्ट घेऊन येतो तर तू त्यामध्ये काय बघतोस? हे बघ, आता त्याच्यामध्ये फरक आहे. नाटक असेल तर पहिलं नाटक वाचायला पाहिजे. बरोबर. टेलिव्हिजन सिरियल जर का असेल तर मग त्याचे 1000 एपिसोड्स पण होऊ शकतात. बरोबर. त्यामुळे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुमचं कॅरेक्टर हे कसं आहे. बरेचसे ऍक्टर्स असतात ते डिरेक्टरवर पण डिपेंड करतात. नाही, तेच होतं. काय होतं तेच सांगतो मी. टेलिव्हिजन सिरीज ज्या आहेत, ज्या लंब्या लंब्या चालतात,
त्याच्यामध्ये डिरेक्टर तुम्हाला नंतर भेटतो, बरोबर, प्रोडक्शन भेटतं, क्रिएटिव्ह हेड्स भेटतात, ते तुम्हाला फ्री देतात आणि त्याच्यावर तुम्ही तुमच्या अनुभवातून अंदाज लावायचा असतं की हो बाबा हे माझं कॅरेक्टर चांगलं आहे, लॉंग रनिंग आहे, कारण लॉंग रनिंग पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हल्ली एक तो शब्द आला आहे कॅमिओ, म्हणजे 2-3 महिन्याचं कॅरेक्टर, तर मग ते करण्यात मजा नसते. तुम्ही हा वेबसिरीज करताय बाबा 10 एपिसोडची सिरियल आहे, त्याच्यामध्ये कॅमिओ 2-3 एपिसोड आहे पण स्ट्रॉंग आहे, तर तुमचा इम्पॅक्ट चांगला होतो. नाटकामध्ये कम्प्लीटच ते कसं बांधलं गेलं आहे त्याच्यामध्ये तुमचं कॅरेक्टर, कारण त्याच्यामध्ये पसरणारं काही नसतं. बरोबर, वेबसिरीजमध्ये सुद्धा पसरणारं काही नाही, सीझन 1 सीझन 2 होऊ शकतं. टेलिव्हिजन सिरीजमध्ये यू हॅव टू बी जस्ट नो, अच्छा ओके हिरोईनचे बाप आहे, ओके मग ओके इमोशनल आहे, ओके लव्हेबल आहे, ओके मग मध्येच तो ग्रे शेड होते, ओके चांगलं आहे. सो एवढ्या ऑनलाईनमधनं तुम्हाला, कारण ते स्वतः तुम्हाला पुढच्या एपिसोडचं काही सांगू शकत नाही. सो टी व्ही सिरीज तो कुठे कशी जाईल कसं वळण माहिती नाही, बरोबर, त्यामुळे कुठेही गेलं तर तुम्ही तुमचं कॅरेक्टर पाहिलं आणि मग कोण लोक आहेत, डिरेक्टर कोण आहे. फिल्म्स तर पुन्हा तसं वेगळं आहे, मोठे जे फिल्म मेकर्स आहेत त्यांच्या नशिबाने मी त्याच्यावर काम केली, तरी पहिल्यांदाच तुम्हाला आयडिया येतात सगळी कम्प्लीट कॅरेक्टरची आणि तुम्ही कुठे त्या ह्याच्यामध्ये फिट होत आहे ते तुम्हाला सांगतात, त्यामुळे तिथे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. सो मला वाटतं की प्रत्येकाने हे लक्षात इथे कोण इथे ॲक्टर्स आहेत की मीडिया कुठलाही असो तुमचं कॅरेक्टर कसं आहे ह्याच्याकडे जास्ती लक्ष द्या आणि त्याच्यावर वर्क करा, बाकी सगळं होत राहतं. तू हिंदीमध्ये काम करतोस, मराठीमध्येही काम करतोस, काय डिफरन्स आहे? आता तू कशी म्हणालास भोजपुरीमध्ये पण काम केलंस. सो भोजपुरी मी एकच फिल्म केली पण ती सुद्धा खूप इंटरेस्टिंग होती, कारण ते त्यावेळेला ते सो कॉल्ड सगळे स्टार्स भोजपुरी त्याच्यावर होते. ओके, सो ती अगदी मी हिंदी फिल्मसारखीच मजा, पण ती लँग्वेज मला येत नव्हती. ओके, मग मी त्याला सांगितलं होतं, त्यांना माहिती होतं की मला येत नाही, तर ते म्हणाले नाही हम आप सिखाएंगे आपको, पण मी काही जास्ती पिकअप करू शकलो नाही. मग मी वडिलांचं कॅरेक्टर होतं, श्वेता तिवारी म्हणून एक मोठी ॲक्टर आहे, त्याच्या वडिलांचं कॅरेक्टर होतं. मग मी मिशा इथपर्यंत लांब घेतल्या, त्यांच्यात चालतात UP त्या, आणि मग मी हिंदी बोललो तोंड बंद करून, असं करून हिंदी बोललो सगळे डायलॉग्स, ॲक्शन वगैरे सगळ्या केल्या आपण तोंड बंद जास्ती बंद ठेवून, मिशा एवढ्या असल्यामुळे कळत नव्हतं काही. आणि मग इथे एक अजून आपल्या फिल्म मेकिंगचा टेक्निकल एक भाग जो आहे, एक डबिंग डिरेक्टर असतात हल्ली, तर तोपर्यंत माझा डबिंग डिरेक्टर्सवर विश्वास नव्हता. मी प्रोड्युसरना, आम्ही लखनौला भदोहीला शूट करत होतो, प्रोड्युसरला सांगितलं पण भाई इतना मैंने किया है, मेरे पसीने छूट गए, मैं अब डबिंग करूंगा नहीं, किसी और से करवा दो. तुम्हाला नाही नाही कोई बात नाही, कोई बात नाही, कर लेंगे. मग एके दिवशी मला तिवारी म्हणूनच कोणीतरी होता, त्याचं मला सर इस फिल्म की डबिंग करणी आहे, म्हटलं मैंने पहले बता दिया. मी जरा थोडासा चिडलो होतो की मैं करूंगा नहीं, तो बोले मेरी बात सुनिए ना, बोले हाँ बताइए क्या है, तो बोले मैं डबिंग डायरेक्टर हूँ, आप आइए मैं आपसे करवाऊँगा. बोले यार मेरे को लैंग्वेज नहीं आता है, क्यों परेशान कर रहे हो यार? तो बोला आप थोड़ा सा भरोसा कीजिए, आइए, अगर आपको एक दो लाइन के बाद नहीं पसंद आया, नहीं लगा, तो आप मत करिए. तो टेक्निकली बहुत मत, तर मी गेलो आदमी बघता गेलोच होतो, मी नाही म्हणूनच येणार वगैरे अशा तयारीत होतो, पण हे डबिंग डिरेक्टर्स कसले कमालीचे हुशार असतात, ते म्हणाले तुम्ही स्क्रीन बघू नका, पाहिजे डोळ्या पटखाली बघा तुम्ही, आणि मी जे म्हणेन फक्त मागे मागे रिपीट करा. मी माझे बरेच सीन्स होते, काही रागाचे होते, काही इमोशनल होते, आणि मी पहिला सीन पाहिला म्हणला रे हे मी बोललोय, फक्त कान मी फक्त काही ओकराके येणार का ओकरा काय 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 बडबडलो, फक्त फॉलो केलं डोळे बंद करून, कम्प्लीट 10-12 सीन्स होते. And the result was so fantastic. So, आपल्या फिल्म मेकिंगचा जो एक भाग आहे की डबिंग डिरेक्टर काय करू शकतो, मी बाहेर आलो तो वेगळा माणूस होतो, तुम्हाला बताइए, म्हटलं आप बाप हो बाबा, थँक यू सो मच. एक बरं वाटतं ना आपल्याच तोंडून ती भाषा येणं. सो अगेन अ व्हेरी टेक्निकल पार्ट, मग इकडे ॲक्टर कोण नसतो, तो डबिंग डिरेक्टर. पण मला सांग, तुला ओव्हरऑल ह्याच्यामध्ये आता मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये काय फरक जाणवतो काम करताना, एन्व्हायरमेंटल वाईज? नाही नाही, मराठीमध्ये आपलं पण आहेच, पण हिंदीमध्ये पण खूप आपलं पण आहे, कारण तुम्ही 2-3 वर्ष एक शो करता, 6 महिने तर तुमचं बॉन्डिंग होतं. एक मेजर मराठी आणि हिंदीमधला प्रॉब्लेम आहे इज द बजेट, म्हणजे आर्टिस्टचे पैसे नाही, ओव्हरऑल बजेटच. म्हणजे हिंदीमध्ये आता मी बालाजीची भाग्यलक्ष्मी करतोय, किंवा मी त्याच्या आधी कसोटी जिंदगी की करत होतो, त्याच्या आधी त्यांच्याकडे मी अनेक केल्या सिरीज, पण त्यांचं 1 युनिट 150 लोकांचं असतं आणि मराठीचं 60 लोकांचं असतं. सो तुम्हाला त्याच्यावर अंदाज येईल की 2.5 टाइम्स मोर. बरं, टेकिंगच्या पद्धती ज्या आहेत ती तिकडे 4 कॅमेरा सेटअप असतो, कारण त्याला ते कॉस्ट्युम दाखवायचं असतं आणि मोठे मोठे सीन्स असतात, 10-12 ॲक्टर्स असतात,
चूक नाही, ते एका कॅमेऱ्यावर आयुष्यात संपणार नाही, ते मराठीमध्ये तसं नाही करत. अगदी गरज पडली तर आपण टू कॅमेरा, अगदी गरज पडली नाही तर कटिंगची पद्धती सुद्धा मास्टर मास्टर क्लोज क्लोज संपलं संपलं. पण इम्पॅक्ट आपला काय जास्ती वाटतो, आपले ॲक्टर्स सॉलिड आहेत, कामं करतात, ते इतके डेडली करतात की ते सगळं कवरअप करून घेतात. हिंदीमध्ये आहे पण हिंदीमध्ये थोडं फिल्म्सचा तो हे जास्ती आहे. आता दुर्दैवाने आपल्या स्टारवरती चालले सगळं, तेच कपडे राहतील, झोपतात पण दागदागिने घालूनच झोपतात वगैरे. पूर्वी ते नव्हतं, पण आता स्टार इज डुईंग वेल. म्हणजे लोक अल्टिमेटली आपण करतो लोकांसाठी, तर त्यांना काय बघायला आवडतं ते आपण घ्यायला पाहिजे. पण हा फरक बेसिक आहे बस. की म्हणजे मला तू एकदा किस्सा सांगितलेलास रोहित शेट्टीबद्दल, तू सगळ्यांना सांग ना सर्कसचा, की तुझं कास्टिंग सर्कसमध्ये कसं झालं. अरे बापरे, माझं पहिलं मी मग ती रोहित शेट्टी सगळी स्टोरी सांगतो मला, की मी पहिला सिम्बामध्ये आलो, नाही सिंघम रिटर्न्स, सिंघम रिटर्न्स. तर बसलो होतो, काहीतरी फोन आला त्यांची, एक विधी म्हणून त्यांची अतिशय गोड अशी मुलगी आहे, कास्टिंग पण बघते आणि असोसिएट आहे ती. म्हणाली उदयजी, म्हटलं नमस्कार, बोला. म्हणलं मी रोहित शेट्टीचे असिस्टंट बोलते, तर मला आपण विश्वास नाही बसत पाहिजे. कोण असं म्हणलं, कोण रोहित शेट्टी, रोहित शेट्टी. म्हटलं हां हां बोला. आपला पण टोन लगेच बदलतो, अरे मोठ्या माणसा, हां हां बोला बोला. मला नवीन आल्यासाठी पुन्हा प्रश्न विचारूया. आता जे नवीन आले सेटल झाले असतात त्यांनी मला प्रश्न विचारला, तो ऐका म्हणून मी उत्तर पुढे देतो. तुझं आणि रोहित शेट्टीचं असोसिएशन, हा हाऊ इट स्टार्टेड. सो मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ॲक्टरला मोठ्या डिरेक्टर्सकडे कामं करायचीच असतात. एके दिवशी मला फोन आला त्यांच्या असोसिएट आणि असिस्टंटकडनं, की उदय सर बोलत आहेत का. म्हटलं हो, मी रोहित शेट्टीकडून बोलतो. कोण? म्हटलं कोण? तो रोहित शेट्टी. ओके बोला. लगेच आपला टोन पण अगदी बोलू लगेच, हा बोला बोला. ते म्हणाले सर मी सिंघम रिटर्न्स करतो आहे पुन्हा. जरा वा क्या बात आहे म्हटलं. तर आम्हाला करीनाच्या वडिलांसाठी ऋषी कपूर परवडणार नाही म्हणून तुम्ही हवं आहे. इतकं स्पष्टपणे तुम्ही सांगितलं. ते म्हणाले 10 दिवस गोव्याला या, आमच्याबरोबर मजा करा, कॅरेक्टर काही विचारू नका, तुम्ही करीनाचे वडील आहात आणि बस 10 दिवस या आमच्याबरोबर मजा करा आणि परत या. तर मी लगेच हो म्हटलं. या इतकं स्पष्टपणे कोणी सांगत नाही की विशेष रोल काही नाही विचारू नका आणि ऋषी कपूर आम्हाला परवडणार नाही म्हणून तुम्ही पाहिजे. मग ऑफिसमध्ये गेलो तर ॲज नेहमीप्रमाणे मराठी कलाकाराकडे बघून पैसे जवळजवळ आपल्याकडनंच घेतात ते आकल देण्याच्याऐवजी. तर ते मात्र मी म्हटलं की सॉरी मी नाही करत. त्यांनी मला ऑफर केले त्यांच्या ऑफिसमध्ये बघून, म्हणजे मी नाही करत, मी निघालो आहे. तर अख्खा स्टार माझ्या मागे धावत, कारण तोपर्यंत बाबाजी खूप त्यांच्याकडे फेमस झालं होतं मराठीचं. तो जो माझ्याबरोबर बोलत होता पैशाच्या गोष्टी, त्यात ऑब्व्हियसली त्याला अंदाजच होता तो कमर्शियल मराठी ॲक्टर आला आहे, येईल स्वस्तात. तर मी नाही म्हणून निघालो. तो गेटपर्यंत सगळं अरे अरे दादा एकदम त्याला ओरडला त्याच्या सीन, तुमको पता ही कोण आहे, बकवास बात करू बेसिकली, ऐसे बात मत करणार यांची, ये बहुत सिनियर ॲक्टर, बहुत अच्छे ॲक्टर आहे. तर त्याचा चेहरा थोडासा जरा पडला. तर म्हटलं म्हणजे कोई इंटरेस्ट नाही असा काम करणे, तुम्हाला अच्छा अच्छा हा बताई. मग मी सांगितले पैसे त्याने मला दिले, गोव्याला गेलो, 10 दिवस काम केलं, 2-4 सीन्स होते ज्यांनी कोणी बघितलं असेल त्यांना माहिती नाही मला, आणि आलो. पण त्याच्यानंतर त्यांना मी एवढा आवडलो की प्रत्येक पिक्चरमध्ये सांगायचं नाही आता, हां मिनिस्टर, होम मिनिस्टर, चीफ मिनिस्टर. पण रोहित शेट्टी नेहमी सांगायचे की उदय सर आप ये मत समजणार की हम आपको मिनिस्टर. त्यांनी जर का कोणी ऑब्झर्व केलं असेल त्यांचं प्लेसमेंट त्या कॅरेक्टरचं सीन्सचं असं असतं की त्या इम्पॉर्टंट वेळेला तो येतो बोलतो आणि मग ती सगळी ॲक्शन घडते. ते म्हणजे आय विल ऑलवेज सी टू इट दॅट यू गेट युअर इम्पॉर्टन्स, बट नॉट एट ऑल इट्स अ ह्यूज प्लेजर टू वर्क विथ यू. हे झालं. बाकी त्याचं मी सिम्बा केला, सूर्यवंशी केला, गोलमाल केला. गोलमालमध्ये पण त्यांनी मला बोलवून सांगितलं होतं की सर ये है यू आर बीइंग किल्ड इन बिटवीन बट यू विल बी रिमेंबर्ड 90% ऑफ द फिल्म. आणि ते झालं, कारण ते भूतावर होतं, ते परिणीती चोपडाचं भूत की माझं भूत ह्याच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे आपण लक्षात राहतो. पॉईंट काय सांगायचं की मोठे डायरेक्टर्स जे सांगतात ते होतं. सो अगेन अ पार्ट ऑफ कॉन्फिडन्स, विश्वास. सर्वात कहर झाला तो सर्कसच्या वेळेला. मी नाईट शूटिंग करून आलो होतो आणि मी 4 वाजता वगैरे होल नाईट करून दुपारी 4 वाजता येऊन मी घरी झोपलो होतो आणि गाढ ACBC लावून गाढ झोपलो होतो, कारण दमायला झालो होतो झोप. आणि 8:30 उठलो मी, जस्ट फोन चेक केला तर जवळजवळ 35 मिस कॉल्स, त्यातले 20 ते 25 त्या विधीचे होते, 5 का 6 माझ्या मुलीचे होते आणि माझ्या मेकअप मॅन अरविंदचे होते. तर मी पहिला मुलीला फोन केला, तर बाबू तू कुठे आहेस, अगं म्हटलं नाईट करून झोपलो होतो. अरे त्या विधीचा मला फोन आला की वेर इज युअर फादर. तर त्याची बॅकस्टोरी अशी होती की सर्कस जवळजवळ 80% संपला होता आणि मी नर्वस झालो होतो की ह्या फिल्ममध्ये मी नाही, मला वाईट मला पाहिजे यार.
असं मी मागे एक रीतीने मनात आलं होतं. तर हे फोन म्हटल्यावर म्हटलं काय बाबा नवीन, म्हणून मी विधीला फोन केला. त्यावेळेस सर कुठे आहात तुम्ही? अरे का म्हटलं जर झोपलं होतं. बरं उद्या 12 वाजता काय करताय? म्हटलं नाही उद्या सुट्टी आहे. मग उद्या आपण मेहबूब सुरेला भेटूया. त्यावेळी म्हटलं सर्कस वाली हो. म्हटलं क्या बात आहे. पण म्हणजे उद्या या, आपण कॅरेक्टर वगैरे तिकडेच सांगते, कपडे वगैरे तिकडेच बघूया आपण. तर मला वाटतं पहिली मीटिंगला बोलावत आहेत, तिकड तिकडेच करतात शूट. 12 वाजता गेलो मी, 1 वाजता ती आली, मला ब्रीफ केलं काय कॅरेक्टर आहे काय नाही. टेलर आला, पहिले कपडे त्या 60s काळातले कपडे शिवले, 4 सूट्स, तो 3-4 वाजेपर्यंत सूट शिवले. ते रोहित शेट्टी सरांनी रिजेक्ट केले, ते नको. शेवटी एक शर्ट पॅन्ट ठेवला आणि म्हटलं ओके ओके क्या वी आर शूटिंग विथ यू फ्रॉम टुडे. फिल्मचा एकदम शेवटचा सीन, मी 12 वाजता गेलेलो, 7 वाजता सीन सुरू झाला, 7:30 सीन संपला, 8:30 मी घरी होतो कारण माझी मी जवळ राहतो तिकडं. सो दॅट सो दॅट असो अगेन असोसिएशनचं की ते 25 फोन कॉल्स कशाला करतील? त्यांनी कुणालाही फोन करू शकले असते की गुला आणि उड्या मारत गेला असता तो. पण दॅट असोसिएशन मेक्स अ डिफरन्स. आणि हे रोहित शेट्टीकडे आणि निशिकांत कामतकडे. निशिकांत कामतचा पण माझा आणि निशिकांत कामतचा किस्सा असा आहे की आम्ही जवळजवळ 20 ते 25 वर्ष एकमेकांना ओळखतो आणि आम्हाला दोघांनाही ड्रिंक करायला खूप आवडायचं. त्यामुळे पार्टीज म्हणजे आम्हीच दोघं कोपऱ्यात गप्पा मारत बसत ड्रिंक. आणि त्यावेळेला मी होतो जवळजवळ 110 किलोचा. तर एकदा एका पार्टीमध्ये त्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं यार आपण निशी इतके वर्ष ओळखतोय, आपण एकत्र कधीच काम नाही केलं. तर त्यांनी मला तर टॉन्ट मारला होता. तर मला सर ह्याच्या खाली पण फ्रेम असते, टीव्हीला एवढीच असते. तर मला कळलं तो का नंतर लक्षात आलं, अच्छा मी 110 किलो रिअली जे वन लाईनर्स खूप चांगले असते. तर मी काही बोललो नाही, म्हटलं ओके. पुन्हा बाबाजी, त्यांनी बाबाजी पाहिलं आणि मला इरफान त्याचा मला फोन आला, उदय सॉलिड कॅरेक्टर आहे यार तू ये. तर म्हटलं निशिकांतचा फोन सॉलिड कॅरेक्टर आहे. तर मला उदय तुझा एक सीन पाहिला बाबाजीचा आणि म्हटलं हा हे कॅरेक्टर हेच करणार. बिगॅन विथ लय भारी. ॲक्च्युली लय भारीमध्ये रितेशच्या वडिलांसाठी महेश पांदरकरला विचारणा झाली होती, सचिन खेडेकरला झाली होती, बऱ्याच लोकांना झाली. पण कोणाच्या डेट्स जवळजवळ 6 महिने जमत नव्हतं आणि इट वॉज रिअल बिग बजेट फिल्म. तो बजेट पण त्याचं ओव्हर चाललं होतं. तेव्हा मला अमय कोकरांचा मेसेज आला, फोन आला की बाबा असं असं आहे, म्हटलं करूया. अरे वा व्हेरी गुड. मग असंच दाखवलं हैदराबादला शूट, मग करूया. मग एक सीन असा होता की आजचा स्केड्यूलचा शेवटचा दिवस आणि माझंच दीडपणाचं सीन, मी रितेश देशमुख माझा मुलगाच दाखवलाय, पण दोन जे विलन होते केळकर आणि त्याचं मामा दाखवलेला, तर त्यांना मी खूप ओरडतो असा तो सीन होता. आणि शेवटचा 1.5 तास हैदराबादमध्ये राहिला होता. त्याच्यानंतर उद्यापासून शूट कम्प्लीट संपलं होतं, नसायचं होतं शूट संपलं. आणि तो अगेन एका सीनसाठी परत ते घ्यायचं हायर करतो जो मंगला होता, तो व्हेरी कॉस्टली. तर रेडी रेडी म्हणून चाल रेडी. तर तू बंगले तिकडचं कोणी गेलं असेल रामोजीला तर मला माहीत नाही, पण मॅसिव्ह बंगले. तर त्यांनी वरनं रॉडवर टॉप अँगल लावला कॅमेरा आणि खाली ते बंगल्याची प्लेसमेंट मी इथे आहे, माझ्या मागे रितेश आहे आणि दोघे ते समोर येत आणि मी बोलतोय. आणि सीन सुरू झाला, वर्ड टू वर्ड शेवटपर्यंत मी वन टेकमध्ये सगळं, तो विथ पॉझिस एडिटिंगचे मला ते असतातच थोडंसं माहिती आहे, सवय एक्सपिरियन्स नाही होतो तुम्हाला येईल सवय. तर तो झाला, तो निशिकांत वरतीच होता मॉनिटरवर, टाळ्या मारताना अरे हा कोण माणूस आहे, अरे हा काय आहे, असं सगळ्याची दिक्कत ओरडत टाळ्या मारत खाली आला. त्याला एक्सपेक्टेड नव्हतं की होईल. 5 अँगल्समध्ये 1.5 तासात तो सीन कम्प्लीट झाला आणि वॉज व्हेरी हॅपी. त्याच्यानंतर मी कनेक्टेड, कारण तोपर्यंत मी कमी झालोच होतो, 110 नव्हतो. आणि मग त्यांनी बाबाजीचं पाहिलं आणि मग मला म्हणाला की हा रोल उद्या टिकेतच करणार, तुम्ही या, तू ये करायला. मग ती एक व्हरायटी मिळाली करायला. मग फोन आला, उदय जॉन प्रोड्यूस करतोय, अप्रतिम रोल आहे, तो तूच करायचा. केला. जेव्हा ही फिल्म संपली रॉकी हँडचं, म्हणतो हो सर तुम्हाला आता काय व्हरायटी द्यायची मी. म्हटलं मला निश्चित फक्त आनंद एवढा झाला आहे की तू या वर्षापूर्वी मला जो टॉन्ट मारला होतास तो मी मनावर घेतला, कमी झालो आणि तू मला बोलावलंस. म्हटलं काम तर आपण करत राहूच देवाच्या कृपेने, म्हणा तोच गेला बिचारा. पण एका वर्षात त्यांनी मला या 3 फिल्म्स दिल्या. सो असोसिएशन मला वाटतं असं होतं की तो एकमेकांना एकमेकांबद्दलचा एकदा कॉन्फिडन्स आला
तू मदारीचा विषय काढलास, हाऊ वॉज युअर एक्सपिरियन्स वर्किंग विथ इरफान? सुपर. अनफॉर्च्युनेटली मॅन टू मॅन आमचे सीन्स नव्हते, टेलिफोन कॉन्व्हर्सेशनच होतं, पण क्लायमॅक्सला आम्ही क्लायमॅक्सला 3 दिवस एकत्र होतो. पण इज अन ॲक्टर टू वॉच अँड लर्न, खूप खूप शिकायला मिळतं त्याच्याकडून. म्हणजे विक्रम गोखलेची जी स्टाईल आहे परफॉर्मन्सची, ती इरफानची आहे. विक्रम गोखले त्याचे वडील आहेत सगळ्याच बाबतीत, पण जी स्टाईल आहे की जे अनप्लॅन्ड बोलणं आहे किंवा आत्ता मी जसं बोलतोय तसा एखादा सीन करणं आणि मग ते सहज ते डोळ्यात पाणी येणं आणि मग त्याच्यात दुसऱ्या मूडमध्ये जाणं, ऑल ऑफ 3 दिवस आम्ही होतो, इट वॉज अ ट्रीट. आणि मला सांग, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू निशिबचं बोलत होतास, 110 किलोचं तू जे म्हणालास, ते तू काय कसं मनावर घेतलास? नाही, मी एक पुण्याला एक डायटिशियन आहे मोनाली केदारी म्हणून, तिच्याकडे गेलो. ओके. माझ्या मुलीचीच ती ओळखीची होती आणि तिला स्पष्टपणे सांगितलं की म्हणलं मी रोज भरपूर दाळ पितो, मी भरपूर नॉनव्हेज खातो आणि तेव्हा मी खूप खायचो, सकाळी बर्गर, दुपारी किमा, रात्री चिकन. म्हणजे बरं, मी पूर्वी खूप चांगला स्विमर होतो, म्हणजे लोकांकडे जेव्हा होम जिमचा कॉन्सेप्ट नव्हतो तेव्हा माझ्याकडे माझी स्वतःची होम जिम होती. रोज काम व्यायाम त्याच्यावर करायचो, रोईंग मशीन्स होती, सायकल होती, तो वेस्ट ट्रिमर असतात ट्विस्टिंग ते होतं, स्विमिंगला जायचो, तर त्यामुळे ते सगळं कॉम्पेन्सेट व्हायचं. पण टेलिव्हिजनचं काम वाढल्यामुळे स्विमिंग बंद झालं, साधंच घरातल्या घरात ती स्टॅटिक सायकल पण मला करायला वेळ नव्हतो, घाईघाईत पळून जायचो. बरं, आज हे मला करता आलं असतं की रात्री आल्यावर मी ते करू शकत होतो, पण रात्री आल्यावर पोट आणि डोकं दोन्ही भरलेलं असायचं, त्यामुळे झोपायचं. सो त्याचं नतीजा इतकं वाईट झालं की आय पुट ऑन वेट, तर ते सगळं बंद केलं. नॉनव्हेज ती मला, तुम्हाला मी ड्रिंकसुद्धा तुम्हाला कमीच रोज घ्या तुम्ही, पण मी तुम्हाला सांगेन तेवढंच घ्यायचं. मटण महिन्यातून एकदा खायचं, म्हटलं ओके. तर तिने ज्या ज्या गोष्टी बाकी पण मला खूप सांगितल्या, मला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी तिने खा म्हणून चाललं, पण लिमिटमध्ये खायचं आणि टायमिंग बदला. ते केल्यामुळे पटापट पटापट माझी वाढलेली शुगर पण खाली आली आणि येस, आय मी जवळजवळ 95 आतमध्ये आलो त्याच्यानंतर. मला सांग तू, ॲक्टरला टेक्निकली साऊंड होणं कितपत गरजेचं आहे? नाही, मला वाटतं ॲक्टर मी नॅचरल ॲक्टर राहणार. ॲक्टर टेक्निकमध्ये गेला की तो टेक्निशियन झाला. टेक्निशियन आपल्याकडे आहेतच, तू आहेस, हे आहेत सगळे, समजावून सांगणार आहेत आणि ते प्रोसेसमध्ये शिकता येतात. तुम्ही तुमचा सोल जागा ठेवायचा ॲज अन ॲक्टर, कारण इथे 25-30 लोक आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या बोलायच्या, बघायच्या, हसायच्या, रडायच्या तऱ्हा वेगळ्या आहेत. त्यांनी त्या त्यात जपल्या पाहिजेत. माधुरी दीक्षित तशी रडते म्हणून मी तशी रडणार चुकीचं आहे. बरं, अमिताभ बच्चन असं करतो म्हणून ते करत चुकीचं आहे. इरफान खानने तुम्ही कसे रिस्पॉन्ड करता, तुम्ही कसे हसता, तुम्ही कसे बोलता, हे प्रोजेक्ट करायचं विथ कॉन्फिडन्स. आणि फॉर दॅट यू हॅव टू नो युअर सेल्फ. हे अतिशय महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं. टेक्निक वगैरे नंतर येतं, मलासुद्धा पर्यंत टेक्निकमध्ये काय माहिती नव्हतं. तुम्हाला लोक असतात समजावणारे, सांगणारे, डिरेक्टर सांगतात, लुक्सबद्दल सांगतात, राईट लेफ्टबद्दल सांगतात, कालांतराने ती येतं. पण ह्या टेक्निकच्या भानगडीत तुम्ही कॅरेक्टरचं सोलच विसरता. आपल्याकडे असे बरेच आहेत ॲक्टर्स आहेत, हिरो आहेत, की जे सेटर वाल्यावर पहिले कॅमेरा घे, असे इधर मेरा क्लोज इधर इधर, अरे तू घे बाबा, सीन तर कर, वाच तर सीन, परफॉर्म तर कर, तुझा क्लोज मी सगळं टाकतं नंतर. तर हे होतं, हे नव्हतं, तुमचा सोल जिवंत पाहिजे, बस दॅट्स इट. तुम्ही येऊन सिन्सिअरली तो सीन वाचा, सिन्सिअरली करा, बाकी सगळं मग तुम्ही जितकं चांगलं कराल तितका कॅमेरा तुमच्याजवळच येणार आहे. डिरेक्टर्स, DOP सगळे बघणारे असतात, त्यामुळे आणि टेक्निक शिकता येतं नंतर. आणि अशाही ठिकाणचं का तुम्ही शिकवत असाल त्याच्याबरोबरच खूपच कमाल आहे. इट्स अ ब्लेसिंग इन डिस्गाइज. कारण आमच्या वेळा आम्ही डायरेक्ट 1 act एकांकिका, मग अमॅच्युअर 2 income, मग कमर्शियल नाटक, असं करत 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 आम्ही गेलो आणि मिळाली लोक. आणि आमचं पण एक बुद्धी सतत चालू असायची, त्यामुळे शिकायला पण मिळाली. एक अभ्यास म्हणून तू काय करतोस ॲज अन ॲक्टर? छान छान ॲक्टर्सच्या फिल्म्स बघायच्या, तो एकच मोठा अभ्यास आहे. दुसरा अभ्यास आहे स्वतःला एक्सप्लोर करायचं, स्वतःला आरशासमोर उभारून बघायचं. म्हणजे खूप हा करायचं, खूपच चुकीचा ॲडवाईस सांगू शकत असेल मी, पण जेव्हा तुम्ही रडायला लागता तेव्हा इम्पर्सन स्वतःला बघा आरशात, की तुम्ही कसे दिसताय. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही जेव्हा जोरजोरात हसताय तेव्हा जस्ट एकदा आरशात बघा तुमची बॉडी लँग्वेज काय आहे ती, मग ती तुमच्या मेमरीमध्ये फिट होतं आणि तुम्हाला ते अप्लाय करता येतं. त्याचे खूप वाईट पण हे आहेत की तुम्ही एखाद्या ट्रॅजेडीला गेला तर तुम्ही स्वतःला तिकडे बघता, तुम्ही रडताय, डोळ्यात पाणी येतं, पण तुम्ही स्वतःला बघायची सवय लागते. बट ती फॉर अन ॲक्टर इट्स अ व्हेरी गुड हॅबिट, कारण त्याच्यातूनच तुम्ही शिकत जाता आणि तुम्हाला समजत जातं. आता आपण तुमच्यापैकी कोणाला काही प्रश्न असतील तर गिव्ह अँड टेकमध्ये विचारा. हिंदी
इंग्लिश मराठी वी आर ओपन टू ऑल. भोजपुरी नको. हां भोजपुरी नको. भोजपुरी कोणाला विचारायचं? हां विशाल सर, तुम्ही मोठ्या मोठ्या डिरेक्टर्ससोबत काम केलं आहे. सो दुर्गेश सरांची मी आजची मूवी बघितली. सो दुर्गेश सरांसोबतचा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा? मला तर प्रश्नच पडला. मोठ्या मोठ्या डिरेक्टर काम केलं आणि दुर्गेश सरावर, दुर्गेश पण मोठाच आहे तुमचा, तो छोटा नाही आहे पहिली गोष्ट. आणि इनफॅक्ट वाटते पहिलीच फिल्म होती त्यावेळेला, त्याची एवढी समज बघितली आणि टेकिंगचं एकंदर समज पाहिलं तर ही इज माइंड ब्लोइंग. टू गोट त्याला इमोशन्सची खूप समज आहे त्याला, टेकिंग बरोबर समजतं कुठल्या सीनला कसं ट्रीट करायचं, कॅरेक्टरकडनं कसं काम करून घ्यायचं. खूप छान अनुभव आला. मी त्याला तेव्हाच सांगितलं होतं काम करतानाच की अरे यार फॅन्टॅस्टिक. कारण बेसिकली काही डिरेक्टर्स असतात ते उगतच इमोशन्स ओव्हरबोर्ड करतात, त्याला म्हणजे त्याला मेलोड्रामा म्हणतो. आणि काही असतात ते उगतच इतकं अंडर करतात की म्हणजे तो काय धड याच्यातून काय कामाला समजायचं समजत. पण ही ही वॉज बुल्स आय, आपण म्हणतो ना बुल्स आय, असं की एकदम एकदम करेक्ट आणि परफेक्ट इमोशन्स किंवा टेकिंग वगैरे सगळंच त्यात. नाही इनफॅक्ट तुला पण मी क्रेडिट देईन त्याच्यासाठी, कारण काही सीन्स होते जे चिन्मयीने लिहिलेले ते थोडे हॅम साईडला जात होते. ते होतं ना ते कसं होतं म्हणून तुझं ते कन्व्हर्सेशन मला अजूनही आठवतं जेव्हा तू मला बोललेलास की ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये आजी आणि नातवाच्या ह्याच्यामध्ये भले नातू आजीवर ओरडेल पण कधी वडील आजीवर ओरडणार नाही, म्हणून कधीही तो एम्पावर करत नाही, कधी क्रॉस नाही करत. हे तुझं सजेशन होतं. सो आय विल गिव्ह अँड टेक. ऍक्टरला पण ते क्रेडिट जातं बिकॉज जेव्हा एकमेकांवर कॉन्फिडन्स आलेला असतो तेव्हाच हे सगळं होऊ शकतं. नाही तर तो म्हणू शकला असं मी डिरेक्टर मला हे असं पाहिजे, कॉन्सेप्ट माझं आहे, स्टोरी माझी, हे मला असं पाहिजे, हा म्हणू शकला असता. पण ही तो पण फ्लेक्सिबल होता, त्याचा माझ्यावरही कॉन्फिडन्स होता, माझा त्याच्यावर कॉन्फिडन्स होता, म्हणूनच हे पुढचे डायलॉग होऊ शकतो. नाही तर मग संपलंच, ओके तुम्हाला असं पाहिजे, ओके असं पाहिजे, हो वाट लागली. सो ही इज टू गुड अँड आय होप की त्याने खूप छान छान पिक्चर्स करावेत पुढे माझ्याबरोबर. आता नरेट केलंय तुला, ते महत्त्वाचं. आता कॅरेक्टर नरेट केलाय तुला मी. सर माझ्याकडे एक प्रश्न आहे. ऑफबीट तुम्हाला आठवणारे चांगले परफॉर्मन्सेस ऑफ एनी इंडियन आर्टिस्ट किंवा एखादा लक्षात आलेला मूवी जो इन्स्पायर्ड यू टू बी हू यू आर और इवन कंटेम्पररी ऍक्टर्स पैकी तुम्हाला आजकालचे आवडणारे आर्टिस्ट? दिलीप कुमार साहेबांचे यंग पडचे पिक्चर्स, तुम्हाला माहिती नाव माहिती आहे की मला माहिती नाही, पण दिलीप कुमार साहेबांचे यंग वेळचे पिक्चर्स, नंतर ते परत हॅनिंग करायला लागले तो काळ सगळा काळ, त्याचे पिक्चर्स जरूर बघा. आणि कॉमेडी पण ब्रिलियंट केले. मेहमूद साहेबांचे पिक्चर्स अर्लियर फॉर कॉमेडी ब्रिलियंट, म्हणजे फारच ब्रिलियंट हे लोक. विक्रम गोखले साहेबांचे नंतरचे वेन यू वॉज अ हिरो ने नंतरची त्यांची नाटकं किंवा ते यूट्यूबवर आहेत बरंच. सी वॉट अ परफॉर्म, वॉट अ क्राफ्ट. पण सर्वात बेस्ट माहिती आहे ना, ते कधी पाठांतर करत नव्हते. मोठे मोठे लांब लांब सीन्स ते काय करायचे, असिस्टंटला बोलू बसवायचे आणि वाचायचं एकदा आणि मग सांगायचं ह्या दोन लाईन नंतर कॉमा असणार, माझा पॉज आहे, मग तो त्या दोन पुढच्या ह्याच्यात मला सांगायचं असतं. ही यूज टू होल्ड ऑन टू हिज इमोशन्स अँड परफॉर्म. आणि मी मला रशीमध्ये दोन वेळा त्यांच्यावर असं काम करायची वेळ आली. एकदा कोर्ट सीन होता आणि एकदा घरातल्या घरात कोर्ट, मी शिवाजी पार्लर आणि एका तो एक फिल्ममधून रिलीज व्हायची आहे, तर मी बघत बसलो, माझ्या अगेन्स्टच सगळं बोलत आहे आणि ह्या इथे होल्ड करून एक्सप्रेशन जोडलं, पाणी चालू आहे, तो दोन लाईन तर तो सांगायचा, ती शांतपणे त्याच मूडमध्ये पिकअप करून पुढे जायचं आहे. आता ही क्राफ्ट आहे, क्राफ्ट ही पुढे जाऊन त्याने डेव्हलप केली, पण ही क्राफ्ट आहे, इट इज अमेझिंग. ह्यासाठी ते बघायचं विक्रम साहेबांची आत्ताची नाटकात का बघा किंवा पिक्चर्स असतील तर. दिलीप कुमार साहेब म्हटलं तेव्हा राजेश खन्ना टोटल फिल्मी कसं असावं, पण कन्व्हिन्सिंग कसं, कमर्शियल कसं असं. सो देर आर मेनी रेफरन्सेस. हॉलिवूडमध्ये तर बापरे बापरे, म्हणजे डस्टिन हॉफमन, अल पचिनो, रॉबर्ट डिनिरो, मार्लन ब्रँडो, बाप रे हे म्हणजे. मी तर म्हणतो तुम्ही प्रत्येकाने त्यांचे जेवढ्या फिल्म्स आहेत रोज एक फिल्म बघून काढायची सगळ्यात. तुम्ही म्हणाल हे कुठलं जग बघतोय आम्ही, काय बघतोय, अमेझिंग. खूप रेफरन्सेस आहेत ह्यांच्यातल्या, नूतन आहेत, नूतनचे पिक्चर्स बघा, बीना कुमारीचे बघा, काय कामं केली आहेत त्यांनी, त्याच्यासाठी रोल्स काय लिहिले गेले आहेत, खूप छान छान आहेत, खूप छान छान आहेत. आणि करंट जनरेशनमध्ये सर रणबीर कपूर मला आवडतो, व्हेरी सिन्सिअर. रणबीर सिंग इज गुड, व्हेरी हार्ड वर्किंग. तू दोघांबरोबरही काम केलं बर्फीमध्ये रणबीर बरोबर, आणि काय डिफरन्स वाटला तुला दोन ॲक्टर्समध्ये? स्टार्डम ते व्हॅलिडीमध्ये ठेवून देतात. ओके
सेटवर आले की म्हणजे मी अजून शाहरुख खान त्यांच्याबरोबर केलं, अमिताभ बच्चन साहेबांबरोबर केलं, रणबीर सिंग बरोबर केलं, रणबीर कपूर, रणबीर सिंग रणबीर कपूरपेक्षा अमिताभ बच्चन इज द बिगेस्ट स्टार आणि शाहरुख खान, पण दोघेही आपलं स्टारडमचं बॅगेज वॅनिटीत ठेवून येतात. इथे ते अमिताभ बच्चन वगैरे काय नाही, तिकडे ते कॅरेक्टर मी समोर असं काम केलं त्यामुळे सांगू शकतो. तसेच रणबीर सिंग आणि रणबीर, दे ऑल आर व्हेरी गुड स्टुडंट्स त्या त्या डिरेक्टर्स. त्याला आधी ब्रीफिंग असतं, त्यांना सगळं त्यांच्या हिशोबानेच केलेलं असतं, तरीसुद्धा सेटवर ते अतिशय हंबल असतात आणि विचारतात, डिक्टेट नाही करत. तर हे चार अमेझिंग. मराठीमध्ये पूर्वीच लोकांपैकी म्हणजे यशवंत दत्त नाही, पूर्वीचं पण सांगतो ना ते जास्ती महत्वाचं आहे. पूर्वीपासून मग आत्तापर्यंत येऊया, कारण मी पण पूर्वीपासून आत्तापर्यंत आलो आहे, मला ऐकताय. सो यशवंत दत्त, अगेन विक्रम गोखले, स्टेजची तर बापरे, तुम्ही त्यांची यूट्यूबवर आहेत की नाही मला माहिती नाही, पण दत्ता भट आणि राजा गोसावी फॉर कॉमेडी, अमेझिंग. आत्ताच्या पैकी सॉरी पण कोणच नाही वाटत मला. आपला संतोष एक अतिशय चांगला ॲक्टर आहे, पण तो जरा स्पॉइल्ड आहे ॲज अन ॲक्टर. स्पॉइल्ड म्हणजे बिघडलेला नाही, लाडवलेला ॲक्टर आहे. खरं तो खूप ब्रिलियंट ॲक्टर आहे, मित्र नेहमी आपलं डिस्कशन झालेलं आहे आणि वडील तिच्या नात्याने किंवा वडील भावाच्या नात्याने मी खूप शेअर जातो आणि तो ऐकतोही, पण खूप ब्रिलियंट आहे तो, खूप चांगला आहे. बाकीचे पटकन मी जास्ती कोणाला पाहिलेलंच नाही आहे. बाकी सगळे फिल्मी स्टार्स व्हायचा प्रयत्न करतात, प्रॉब्लेम आपल्याकडे तो खरं आपल्याकडे ॲक्टर व्हायला पाहिजे तर आपल्याकडे स्टार्स व्हायचा प्रयत्न होतो आहे. दॅट इज व्हेरी सॅड, कारण तुम्ही इथं नॉट दॅट अमिताभ बच्चन इज अ स्टार, पण बेसिकली वॉज अन ॲक्टर. दिलीप कुमार इज अ बिग स्टार, पण ते ॲक्टर होते. आधी ॲक्टर व्हा मग तुम्ही स्टार होता, पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे उलटं होतं असं मला वाटतं. सर तुमची दोन अगदी सुरुवातीच्या काळातली नाटकं अथम मनुज जगन आणि उडुनीचा पाखर, इथल्या बऱ्याचशा लोकांना आता काहीही माहीत नसणार म्हणून हा प्रश्न आहे. अथम मनुज जगन्नाथ मध्ये भाषा अतिशय वेगळ्या प्रकारची होती, अशा वेळेला काय चॅलेंज असतो? नशिबाने ना आमच्यासाठी आमचीच भाषा होती. आम्ही पाच जण, अथम मनुज जगन्नाथ एक नाटक आहे की एक अमेरिकन सोल्जर्स युनिट काय वॉरच्या वेळेला हरवतात समुद्रात आणि एका बेटावर येतात आणि त्या बेटावर चार लोकांना ती भाषा होती की इथे माणूस जगतोय. बेसिकली ते 84 साली लिहिलं होतं अगेन्स्ट यूज ऑफ आर्म्स म्हणून, इथे माणूस जगतोय त्याला मारू नका. आणि आम्ही अमेरिकन, खरं अमेरिकेने ते सगळं वॉर हेड्स वगैरे पुरवणं बनवणं न्यूक्लिअर केलं होतं, ते त्या सगळ्याच्या अगेन्स्ट ते नाटक होतं. प्रल मयेकरांनी लिहिलं होतं, तुम्ही गुगल करा, ब्रिलियंट रायटर. तर ते आम्ही बेटावर जातो, तर त्या लोकांसाठी ते कठीण होतं. आम्हाला नॉर्मलच आमच्या शिव्या आणि आमचं मारामारी आणि टिपिकल मिलिटरीची आरे रवी असं होतं. सो त्यामुळे पण ते नाटक चॅलेंजिंग का होतं, जवळजवळ 45 ते ट्राईब्स दाखवल्या होत्या, ट्रायबल्स होते आणि नाटक ओपन होतं. तुम्ही इमॅजिन करा, एक फक्त मोठी टेकडी दाखवली आणि नाटकभरती थोडी मागे आणि बाकी आमचं ट्रायबल्सचं वगैरे सगळं भांडणं मारामाऱ्या त्या टेकडीवर ते बनवलं होतं सगळं छान आणि जमिनीवरच असेल तर थोडी पुढे जागा ठेवली होती, पण इट वॉज अ स्पेक्टॅक्युलर. स्टेजवर येते एवढी मोठी हॉडवस्य टेकडीचा चालला, पण इकडे ॲक्शन चालू आहे, इकडे मारामाऱ्या चालू आहे, तिकडे शे कम आणि खूप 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 गाजलेलं नाटक होतं ॲज यू राईटली सेड. आणि उडुनीचा पाखरा तुम्हाला जॅक निकल्सन नावाचा एक ॲक्टर माहिती आहेत का कोणाला, ते पण गुगल करा, कोणी पेन बिन आणलं असं ते लिहून घ्या, त्यांची पण फिल्म्स बघा तुम्ही. तर त्यांची एक फिल्म होती वन फ्लू ओव्हर द ककूज नेस्ट. आता ककू त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इज अ मेंटल पेशंट, तर ती फिल्म होती अबाउट द मेंटल हॉस्पिटल आणि तिकडची एक डिक्टेट करणारी मेट्रन. बेसिकली इट वॉज अगेन्स्ट द सिस्टम, बट हे कसे जे राजकारणी आम्हाला आपल्याला पागल समजतात किंवा मूर्ख समजतात आणि ते त्यांचं राज्य करत असतात, त्याच्यातला एक शहाणा होतो म्हणून तो वेडा असं ते कॅरेक्टर होतं. सर ते सुद्धा स्टेजवर आम्ही अख्खं हॉस्पिटल दाखवलं होतं आणि एका साईडला लिफ्ट वर खाली येते ते तो इफेक्ट होता आणि 17-18 ॲक्टर्स स्टेजवर एका वेळेला
म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये एक सीन होता फील्डमध्ये बास्केटबॉल खेळलो का, आम्ही स्टेजवर बास्केटबॉल खेळलो, इट वॉज अ ह्यूज थिंग. पण सॉरी तुम्हाला काय माहिती, पण ही फिल्म लिहून घ्या, वन फ्लू ओव्हर द कुकूज नेस्ट, अँड इट इज अ मस्ट वॉच, जॅक निकल्सन. कारण तुम्ही पाहिलं तेव्हा तुमच्या डोळ्यापुढे ती असणार आहे, किंवा माझं मी तर केलंच आहे त्यावर, पण ह्याला गँगला माहिती नाही त्यामुळे थोडक्यातच सांगितलेलं बरं, आणि ते नाव सांगा तुम्हाला ॲटलिस्ट चांगल्या कामांचे रेफरन्सेस भेटतील, फिल्मच्या रेफरन्सेस भेटतील. अजून कोणाला काय विचारायचं आहे? यस भूषण सर, 2002-2003 काहीच नाही, कारण ॲड फिल्म, हा ॲड फिल्मचा अभिनय हा अभिनय नसतो तसं माझं म्हणणं, किंवा थोडासा लाऊड असतो तो. फक्त आता माझं तुम्ही त्याच वेळा त्या ॲड मेकरचा मी फेवरेट होतो, मला घेतलं बाकी काही नाही. हल्ली तुम्हाला कोणी एक लहान असिस्टंट पाठवतो की हाय दिस इज अन ॲड, दिस इज इफ यू इफ यू आर इंटरेस्टेड प्लीज सेंड युअर डिटेल्स. मी सांगतो आय एम नॉट इंटरेस्टेड, इफ यू आर इंटरेस्टेड गुगल माय नेम, चेक इट अँड देन टेल मी, असं मी सरळ सांगतो त्याला. त्यामुळे त्याला काही ॲड करायला काही विशेष लागत नाही. हां, तुमच्यात खूप पेशन्स पाहिजे. जेवढ्या जेवढ्या ऑडिशन्सला तुम्हाला बोलवतात, किंवा अंधेरीला ते आरामनगर 1-2 वगैरे आहे, तिकडे चक्क लोक फिरत असतात सकाळपासून रात्रीपर्यंत, ऑडिशन्स कुठल्या कुठल्या चालू आहेत आणि ते ऑडिशन्स देतात. पण असा रेकॉर्ड आहे की जवळजवळ तुम्ही 1000 ऑडिशन दिल्यात, 1% चान्स ऑफ गेटिंग एन ॲड. अजून कोणाला काय विचारायचं आहे? यस सर, तुम्ही मगाशी बोलत की एकच सीन वेगवेगळ्या अँगल्सने शूट करतात, आता तुमचा जो शिवकांत सरांसोबत जो सीन होता शेवटचा, हा हा, प्रत्येक मूवीमध्ये होतं जसं की वेगवेगळ्या अँगलने शॉर्ट्स घेतले जातात, सो ॲक्टरला ती कंटिन्युटी मॅच करणं प्रत्येक शॉर्टमध्ये इम्पॉर्टंट आहे तेवढं, सो ते लक्षात कसं ठेवायचं? सवयीचं आहे. हे बघ, तू एखादं पुस्तक जर का 3 वेळा वाचल्यावर तुझं सगळं डिटेल लक्षात राहतं, किंवा एक पिक्चर बघून आलास बाहेर आल्यावर तू दुसऱ्या विषयी सगळी स्टोरी कशी डायरेक्ट करतोस तू काय विसरतोस? नाही. तसं तू जेव्हा अभिनय रेग्युलर प्रोफेशनल बेसला करायला लागतोस, आपोआप तुझ्या लक्षात येतो, आपोआप त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत. म्हणूनच मी काय म्हणतो, तुम प्युरिटीने तुम्ही तुमचं कॅरेक्टर केलं की ह्या ज्या गोष्टी आहेत, तुझा हा उजवा हात वरणं, डावा हात वरणं, ह्याला मी कप ठेवला, हे आपोआप लक्षात राहतं. आणि हे तुम्ही प्रयोग करून बघा. आणि त्यासाठी एक एक्सरसाइज करून मी सांगतो ॲज अन ॲक्टर, की तू आरशासमोर उभा आहेस ना, एक ताय घे, खाद्यावर फोन ठेव, आणि जो डायलॉग असेल तो टेलिफोन कॉन्व्हर्सेशनच्या हिशोबाने टाय बांधता बांधता बोल, आणि मग तू नॅचरली किती करतोस तेच ते रेकॉर्ड कर. नेक्स्ट डे परत तोच डायलॉग कर, मग तू त्याच ॲक्शन्स करशील. ते आपले इन्स्टिंक्ट आहे, आतले इन्स्टिंक्ट आहे, की तो टाय बांधताना तो पहिला उजवातच वर जाणार, मग डावराचा डावाच हात वर जाणार, कम उतर जाणार तो नॉर्मली, मी डावा आहे तर माझा पहिला डाव लेफ्ट हँड जातो. त्यामुळे कॉन्शियसली सबकॉन्शियसली त्याच ॲक्टिव्हिटीज आपण करतो, पण तू बेसिकली प्युअरली तो सीन केला पाहिजेस. शाहरुख खानसारखा करायला गेला की फसलास, स्वतः जे आहेस आता जी मान हलवतोयस, उद्या जर का हा शॉट घेतला तू ह्याच अँगलला असण्याकडे, हे तुझं नॅचरल आहे. सो इफ यू आर नॅचरल अँड इफ यू युअर सेल्फ, यू विल नेवर फेल ॲज अन ॲक्टर. इव्हन द टेक्निकल पार्ट नाही कळलं असेल तर परत सांगतो, समजा कळलं नाही. उदय दादाच्या कंटिन्युटीबद्दल मला सांगायचं, जेव्हा आम्ही करत होतो राजन दादा आणि तुझा 2 शॉट लावलेला, तेव्हा असं झालं की ऑलरेडी आपण ओव्हर द टाईम शूट करत होतो सकाळपासून, तर चुकून मी उदय दादाला सांगून गेलो, उदय दादा उजवा हात तुझा वर गेलेला, तर उदय दादा बोलला नाही नाही डावा होता, तो म्हटलं नाही रे उजवा होता, बघ तर, तो बोलला तू एक काम कर आधीचं फुटेज बघ, आणि एकदाही माझा उजवा हात वर गेला आहे का मला सांग. आम्ही फुटेज बघितलं तो डावा जात होता. म्हणजे यस एक्झॅक्टली, इतकं काम कराल ना तुम्ही, म्हणा की आम्हाला काम कोण देणार, घरात आरसा आहे ना त्यासमोर करायचं, बिकॉज प्रॅक्टिस ओनली विल मेक यू परफेक्ट. आणि ती अशी प्रॅक्टिस करायची, लोक तू टेलिव्हिजनमध्ये अभिनय करताना बघ, तुला फक्त घड्याळ घालताना दिसतात, शर्ट ऑफिसमध्ये उघडून दाखवता येत नाही, पण बाकी ॲक्टिव्हिटीज करताना दाखवत ते फिल्ममध्ये दाखवतात डिटेली. सो दॅट इज व्हेरी डिफिकल्ट. नुसताच आला टाय ठीक केला, हा बोलो मी बाहेर जाणे की तयारी करा, सो दॅट इज व्हेरी सेफ. पण तू हे जर का रोज होमवर्क करून केलंस ना, आणि चांगल्या चांगल्या लोकांच्या फिल्म्स पाहिल्यास आणि त्यांची कंटिन्युटी असतात, त्यांच्याकडे 3-3, 4-4 असिस्टंट्स कंटिन्युटीचे असतात, त्यामुळे ते पिनपॉईंट करतात. पण आपल्या ॲक्टरला गरजच पडत नाही, कारण आपल्याला माहिती असतं आपण काय केलं, दॅट म्हणूनच ओव्हर अँड ओव्हर अगेन यू हॅव टू डू इट.
जेवताना शूट कर, स्वतःला चहा पिताना शूट कर, जेवताना शूट कर, रात्री डिनर घेताना किंवा सूप पिताना, आणि ते बघ प्रत्येक वेळा शूट करून यू विल फाईंड युअरसेल्फ डुईंग द सेम परफेक्ट थिंग बिकॉज यू आर डुईंग इट विथ युअर सोल. व्हेरी इम्पॉर्टंट. सध्याचं मराठी दिग्दर्शक आवडते किंवा मूवी फिल्म एखादा आवडत आणि त्यातून आम्हाला काही शिकायला मिळेल असं काही? हे बघा, प्रत्येकातून तुम्हाला काय करायचं नाही आणि काय करायचं हे शिकायला मिळतंच. त्यामुळे बघा, समोर येऊन ते बघत राहा, तुमचे रेफरन्सेस वाढतात. तुम्हाला नाही आवडलं की ते करायचं नाही, तुम्हाला आवडलं की येस, ही चांगली गोष्ट होती. पण ते कॉपी नाही करायचं आपल्याला ना, मी तुम्ही जे आहात ते तुम्ही करायचं, तुम्ही फक्त रेफरन्स म्हणून ठेवायचा. आणि मराठी दिग्दर्शक कुठे बाबा? मराठी आत्ताचे मी आता लेटेस्ट कोणाकडे काम केलं आहे चांगल्या मोठी? एक हाच तुमचा बंडू आहे, दुसरा कोण आहे? आणि नाही खरंच त्यांनी खूप चांगलं काम केलं. व्हेरी अनफॉर्च्युनेट. हे बघ, त्यांचे ते प्रोजेक्ट त्यांना त्यांना त्या म्हणजे प्रवीण तरणेची मुळशी बॅटल सुपर. पण काय होतं, त्याची बाकी फिल्म्स पाहिलेली नाही आहेत, त्यामुळे ती फिल्म चांगली प्रवीण तरणेची मी हे सांग किंवा नागनाथ मंडळींनी ती जी पहिली हिट फिल्म सुपर केली, म्हणून तो माझा फेवरेट दिग्दर्शक नाही होऊ शकत जोपर्यंत मी लॅंगिनीचेच पिक्चर नाही बघत आणि मी तसे पाहिलेले नाही आहे, त्यामुळे मी ते उत्तर देऊ शकत नाही. अजून कोणी? आणि शिकायचं म्हणजे प्रत्येकाच्या तू शिकायला मिळतच आपल्याला, एकतर काय करायचं नाही किंवा काय करायचं. त्यामुळे बघा, येणारा प्रत्येक प्रोजेक्ट जाऊन बघायचा, तो खूप मोठा अभ्यास आहे आपल्यासाठी. आदित्य सर, थिएटरमध्ये ऍक्टिंग करताना तिथेला बॉडीची मुव्हमेंट जास्त केली जाते आणि ती कॅमेरामध्ये लॉक केली करायला? नाही नाही नाही, पूर्वी करायला लागायचं ते, कारण पूर्वी आपल्याकडे माईक्स नव्हते, फार पूर्वी. तीच सवय बिचाऱ्या काही कलाकारांनी कोणीतरी फॉरवर्ड ठेवली, त्यांचं बघून नंतरच्या पिढीने चालू ठेवली. खरंच नॅचरल तेव्हा आढळवणं करायला लागायचं, त्यामुळे आणि प्रेक्षक म्हणजे 10,000 प्रेक्षक असायचा, तर त्या ब्राईट लाईट्समध्ये मी असं करतोय असं वगैरे बोलल्यावरच त्यांना ऐकून जायचं आणि तेव्हा ती तो एकच फॉर्म ऑफ अभिनय होता आपल्याकडे. आता खूप डेव्हलप झालं आहे, त्यामुळे आता काही नाही, आता तू हे नॉर्मल बोलतोय करतोय तेच थिएटरमध्ये करायचं आणि फिल्ममध्ये तेच करायचं. कारण ते क्लोजअपमध्ये वगैरे आपण पुन्हा टेक्निकल वे आपण नाही व्हायचं, डिरेक्टर ठेवायचं, तुला मीट ठेवायचा, क्लोज ठेवायचा, काय करायचं, तू जे करतोयस ते करत राहा, लक्षात आलं? त्यामुळे ती पूर्वीचा ट्रेंड होता. आता तर असे हे बाईक्स लावूनच सगळे अभिनय करतात, त्यामुळे ह्या नॉर्मल टूमध्ये बोलतात ते शेवटपर्यंत 800-900-700-800 प्रेक्षक असतात, त्यामुळे काहीच कठीण नाही. सो आता काही करायला लागत नाही तसं. देवियन, मी तबला शिकलोय जवळजवळ 11 वर्ष. आपले पंडितजीना तारा रामाराव म्हणून होते, त्यांच्याकडे मी वय वर्ष 9 ते मला वाटतं 19 का 20 मी रेग्युलर तबला शिकलो, कारण घरातच ते होतं सगळं ना. पण नंतर नाटकात आलो कॉलेजच्या आणि मग रियाज कमी पडला, आणि ह्या गोष्टीचा रियाज कमी पडला तर मग हात तुमचे चालायला पाहिजेत ना. जसं अभिनयाचं मी मग असे म्हणजे रियाज पाहिजे, मग तिकडे जास्ती गेलं आणि मग तिकडचा रियाज खूप छान व्हायला लागला, तो हे कमी झाला. पण आता मी टेबल खूप छान वाजवू शकतो, तबला दिला तर नाही, कारण हा बोट चालतच नाही जाता. पण मी 10-11 वर्ष जवळजवळ शिकलो आणि बऱ्यापैकी वाजवायचो मी. सो आहे ते आई वडिलांचं आहे, आणि माझी बहीण आहे मोठी, ती क्लासिकल आता गुरु आहे, कॉम्पोजर आहे, तर तिने गाणं घेतलं, मी तबला घेतला. बॅरिस्टर श्री विक्रम गोखले, मला खूप करायला आवडले, आवडेल पुढेही. पण आता ते वय रेखा तो यंग 40 दाखवलाय माणूस, पण येस अप्रतिम मजा दिसते. तुम्ही कोणी पाहिलं बॅरिस्टर नाटक? युट्यूबर आहे, आहे ना, युट्यूबर आहे. तुम्ही प्लीज कागद पेन घ्या आणि लिहा, नोटबुक मुडके हलवू नका इकडे, कारण काय अर्थ नाही आहे आपल्या डिस्कशनचा, तुम्ही काय घेऊन जाणार घरी? मग यू शूड राईट दिस डाऊन अँड कीप अ रेफरन्स. मला आठवतं एकदा मी आणि उदयदादा असेच गप्पा मारत होतो, तेव्हा मी आपलं हे एडिट होतं म्हणून वी कॅन टॉक फ्रीली, मी तर बोलतो, त्यामुळे
मी बोलून गेलो उदयदादाला की कट्यारमध्ये सचिनजींनी खूप मस्त काम केलं, तर मग त्यावर त्यांनी त्याच्या स्टाईलमध्ये जे बोलायचं तर ते बोललं आणि त्यांनी एक काहीतरी झलक त्यातली करून दाखवली पटकन. अँड दॅट टाईम आय रिअलाइज की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ॲक्टिंग अँड परफॉर्मन्स. बेसिकली दोन प्रकार आहेत ॲक्टिंगचे. वन इज प्लेइंग टू द गॅलरी. एक्झॅक्टली. आपलं कॅरेक्टर सोडून फक्त प्रेक्षकांना माझा हा हावभाव आवडला म्हणून मी ते करणं, किंवा मी एक स्टार आहे आणि म्हणजे असं लुक गेला की प्रेक्षक खुश होतात मग प्रत्येक रोलमध्येच करायचं. सो यू आर प्लेइंग टू द गॅलरी रादर दॅन प्लेइंग द कॅरेक्टर. सो आय हॅव ऑलवेज बिलीव्ह इन प्लेइंग द कॅरेक्टर, नेवर टू द गॅलरी. कारण तुम्ही जेवढे तुमच्याशी सिन्सिअर राहता तेवढाच ऑडियन्स तुम्हाला सिन्सिअरली ॲक्सेप्ट करतो. मग जे असे स्टाईलाइज अभिनय करतात नंतर त्यांचं हसवतो, जे दिलीप कुमार साहेबांचं पण व्हायला लागलं, मस्करी व्हायला लागली त्याची, राजेश खन्नाची मस्करी व्हायला लागली. कारण ते स्टक प्रत्येक ह्याच्यातच त्या त्या एजचे एक्सप्रेशन्स आहेत ना, त्या त्या एजचे इमोशन्स आहेत. तुम्ही जेव्हा यंग होता तेव्हा तुम्ही परत साठीला आला तरी पुष्पा, कारण कोण ऐकणार तुम्हाला, हसणार आहे तुम्हाला. किंवा शक्ती फिल्ममध्ये सुद्धा, शक्ती फिल्म पाहिले कोणी? दिलीप काय कामं केले दोघांनी, पण बच्चननी टोटली बदललं होतं स्वतःला. आणि दिलीप कुमार ट्राईंग टू बी हिज त्यावेळचं दाखवायला. पण आपण सॅल्युटच म्हणजे एवढा मोठा रेफरन्स आपल्याकडे, पण त्याच्यामध्ये अमिताभ बच्चनचं काम बघा काय काम केलं त्याने, आजपर्यंत असं काम केलेलंच नाही कधी. ही ऑल्सो प्ले टू द गॅलरी अ लॉट. हल्दीच्या काळात इट इज नॉट. पीकूमध्ये बघा त्याचं काम काय आत्मरी आत्मरी ही प्ले टू द कॅरेक्टर, त्याच्यात मजा आहे. स्कॉटलैंड में बस मैंने उल्लू बनाया ऑडियंस को पहले पहले, अब मजा आ रहा है काम में. इवन ऋषि कपूरचा मुल्क और व्हाट एन ऍक्टर ऋषि कपूर आल्सो काय अनबिलीवेबल गोष्टी बिलीवेबल करून दाखवणं हे खरंच जादू आहे बाबा. मी जे म्हणतोय ते ज्या वास्तवातले म्हणतोय, पण बच्चन साहेबांचे 20-25 लोकांची फाईट, ते कन्व्हिक्शन त्यांचं तिकडे ते आणून करणं आणि आपण ऐकलं बघणं, दॅट इज ऑल्सो एन आर्ट, दॅट इज कमाल कला आहे ती. पण अगेन आत्मधलं कन्व्हिक्शन ना, इथली प्युरिटी येते की हो मला माहिती आहे 25 लोकांना मारू शकतो. जर का तुमच्या मनात तसं वर शंका असेल तुम्ही नाहीच करू शकत. मग सर अजून एक फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द डायरेक्टर्स इन्स्टिट्यूट, ते स्टुडंट्स येतात, त्यांचे पेरेंट्स येतात. आता नवीन बॅच आपली सुरू होती. हो मला कळलं तुमचं आज लास्ट आहे या बॅचचा. स्क्रीनिंग लेफ्ट टू डू नाउ, ऑल द बेस्ट सगळ्यांना. शॉर्ट फिल्म स्क्रीन वेजे राहिले डन दिस बॅच. आणि तो मोस्ट पेरेंट्स जे माझ्याकडे येतात किंवा काउन्सिलकडे येतात, त्यांचा मेन हाच असतो की माझ्या मुलाची किंवा माझ्या मुलीच्या इन्कम गॅरंटी काय किंवा शाश्वती काय केलं जातं, इनकन्सिस्टंट फील आहे, 2+4 नाही आहे. तर मुलांनी याच्यामध्ये मनस्थिती कशी ठेवावी, पेरेंट्सला कसं कन्व्हिन्स करावं, बिकॉज यू बीन सच अ वेटरन इन दिस फील्ड, सो प्लीज गाईड अस ऑल्सो अँड देम ऑल्सो. पण चांगला पॉईंट आहे हा. आपण वी आर टॉकिंग अबाउट इकॉनॉमिक्स ऑफ दिस गेम, ऑफ दिस प्रोफेशन, राईट. हे खूपच अनसर्टन आहे, अजिबात म्हणजे नाहीच म्हणणार असं समजायचं का, तर दुःख होत नाही. आणि जेव्हा मिळतं तेव्हा त्याचा आनंद मिळतो आणि आपण त्याच्यातून मग ते मल्टिप्लाय होत जातं. आईवडिलांनी सुद्धा जे रेफरन्सेस पाहिले असेल, बच्चन साहेब किंवा शाहरुख खान वगैरे, त्यांना वाटतं आपल्याही पोरगा तसा व्हावा. तर तुम्ही हे सांगितलं की बाबा हे इतकं सोपं नाही आहे, हे खूप कठीण आहे, खडतर आहे, काही लोकांना मिळून जातं. आता तुम्ही ॲक्टिंगमध्ये कोण आहात किंवा टेक्निकल साईडमध्ये काय आहात, कोण आउट ऑफ देम कोण सगळे ॲक्टिंगवाले आहेत, हां. सो पेशंटली तुम्हाला आईबाबांना सांगायला पाहिजे की मी तुमच्यावर ह्या व्यतिरिक्त काही बोज पडू देणार नाही, पण मला ह्याच्यामध्ये पेन्स टेकिंगली काम करत राहायला पाहिजे. तुम्ही चपला शूज झिजवायला पाहिजे, लोकांना भेटायला पाहिजे, ऑडिशन्स द्यायला पाहिजे फॉर ॲक्टर्स, चांगल्या लोकांकडे असोसिएट करून काम करायला पाहिजे. त्यासाठी मला कदाचित पुढची 3 वर्ष लागू शकतात. तर मी ॲज अ स्टुडंट आत्ता काय करू शकतो, तर मी मला रिबॉक्सचे शूज नको होतो, मला ॲक्शनचे टाटाचे शूज चालतील, टाटा क्लिकवरचे स्वस्तातले 600-700 मी 800 रुपयाचे शूज घालतो. सो तुम्ही तुमची, मी नेहमी हिंदीमध्ये डायलॉग आहे माझा, अपनी औकात मे रहो .com
नाही खूप महत्त्वाचं आहे, मी आजही ते पाळतो. आपण ना जेव्हा मी माझे स्वतःचेच खर्च वाढवतो तेव्हा माझ्या आईवडिलांना टेन्शन येतो ऑब्व्हियसली, कारण आता ते प्रोव्हाइड आहे. तुझ्यापैकी कोण पैसेवाले असतील तर उधळा मजा करा काही प्रॉब्लेम, पण इकॉनॉमी मधनंच फ्रस्ट्रेशन्स, इकॉनॉमी मधनंच सुसाइड्स, इकॉनॉमी मधनंच डिप्रेशन सुरू होतं. सो जर का तुम्ही मुळातच वडापाव राहिलात ना तर तुम्हाला आयुष्यात काही टेन्शनच राहत नाही. चल खवे काय खवे काय वडापाव ते 20 रुपये, चल ते काम झालं माझं. आपण नाही, मी खूप खरं सांगतोय, मी पाहिले माझे खूप मित्र मी पाहिले तर त्यांना मी शिव्या घालत करून कमी करवलंय सगळं. म्हणजे मी सुद्धा रोज ड्रिंक करतो, मी सुद्धा ब्लॅक लेवल या करू शकतो. नको आज आहे उद्या नाही आहे पैसा, बँक तिकडे बरोबर सांगते मग दर महिन्याला तुम्हाला काय. मी ई एम आय आधी घ्यायचो, ई एम आय गाड्यावेळे घ्यायचो, ई एम आयवर भरियारी येईल काम. आता तेव्हा मला कळलं की 2 महिन्यात चेक नाही आला तर काय होतं, बोंबा बोंब आईवडिलांकडे किंवा बायकोकडे बघायला लागतं. नशिबाने माझे आईवडिलांचं सपोर्ट फायनान्शियली पण सॉलिड होता, म्हणजे बायकोचं तर सॉलिड आहेच आहे, पण आजपर्यंत मी कोणाकडनं इव्हन त्या ज्या काळात मी प्रोफेशनल नाटकं करत होतो तेव्हासुद्धा मी अथवनुष जगणं 55 लोकांचं असायचं सेटवर रिहर्सलला, आणि मी तेव्हा प्रोफेशनल नाटकं करत होतो. आय वॉज डिसेंट पैसे खर्च कमवत होतो, पण मी दर रिहर्सलला भवानी शंकर रोडवर एक वडापाव आला होता, प्रति वडाव 60-60 वडापाव घेऊन देतो सगळ्यांना खायला घालायचो. मी तेव्हा म्हटलं असतं मी मिसळपाव किंवा डोसे बिसे घेऊन जाऊ शकलो असतो, पण ती मला पण सवय लागायला पाहिजे. सांगायचा पॉईंट हा आहे की तुम्ही खूप डाऊटवर राहा, फक्त काम काम काम, व्यसनं असतील तर करू नका. तंबाखूची पुडी दे रे, सिगरेट दे रे, दारजला बिअर पेलो आ दमलो बिअर पेलो नका करू. मी का सांगतोय माझ्या 42 वर्षांचा अनुभवातून सांगतोय, बाप्पाची कृपा आणि माझ्या आईवडिलांची कृपा म्हणून ओके आहे. पण ह्या गोष्टी तुम्हाला कुठे कधी घेऊन जातात, इकडनं तर आपली बरबादी सुरू होते. काम काम आणि फक्त काम, हे सगळे भाऊ कथा वगैरे तुम्ही बघताय कुठनं आलेत, काय आलेत, कसे आलेत, आपापली कामं इमानदारीत करा. आणि फोकस हाच की मला चांगल्या माणसाकडे करायचं आहे, चांगल्या रायटर्सकडे कामं करायची आहेत, चांगल्या कोण DOPs कडे कामं करायची आहेत, चांगल्या डिरेक्टरकडे असिस्टंट आहेत. सो काम मिळालं की घ्यायचं पहिली गोष्ट, काम आल्या आल्या पहिलं घ्यायचं सुरू करायचं. तिकडे गणपती बाप्पा मोऱ्या सुरू होतो आपला, आणि मग कळतच नाही आम्ही कुठनं कसे कसे ग्रो करत जातो. आपल्या ते काय असतात, काही जण आधीच मनमोहन देसाई बनलेले असतात, आधीच रोहित शेट्टी बनलेले असतात, आधीच शाडूकर हॅ दोन काय मी नाही करायचं, एवढे पैसे दिले अरे मूर्खा घरी बसल्यावर मला आज स्वतःला 5 रुपये कोणी आणून देणार नाही की तू अप्रतिम ऍक्टर आहे हे बाबा माझा. यू हॅव टू गो आउट, काम मिळालं की करायचं काही असो. आजचा जमाना तो आहे, कारण तुम्हाला काम करत असताना एका युनिटमध्ये 100 लोक बघत असतात, त्यातले 5 रुपये बाहेर रिफर करतात तुम्हाला, अरे वो लडका सारा सॉल्व करता यार वो मेहनती आहे. आणि आपल्याला कळमा फोन येतो म्हणा अरे यार ऐसा ऐसा आप करोगे, मल्टिप्लाय होत जातं. पहिले इथे ठेवा फोकस, आणि जितक्या कमीत कमी आपल्या बद्दलचा किंवा आईवडिलाच्या बद्दलचा पैसा खर्च करता येईल, कसा करता येईल हे बघा. आयशीला तुम्हाला तुमच्या आता वय काय 25 वगैरे वय आहे, 20-25 किती आहे, आयशीला 45 नंतर 50 नंतर करायची. आम्ही बोलतो दूर लवकर सुरू केलं, पण पुन्हा माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद होता आणि गणपती बाबाचा आशीर्वाद होता म्हणून मी तरलो. पण 90% मी जे बघतो बाकी सगळे आमच्या म्हणजे स्पॉट बॉईज असो, DOPs असो, ॲक्टर्स असो, सगळे बरोबर आजच्या जमान्यात कोविडच्या जमान्यात माहिती किती लोक उडाले, वाट लागली लोकांची, घर विरं विकून गावाला गेले. का एक टेलिव्हिजन सिरियल मिळाली मी 50 लाखाचं घर घेतलं, 2 साल तो चले गा इतना पैसा आ रे सो मी देऊ का, कोविड आलं बंदच झाले ना शोजत बंद, काय करणार, बँकेला परत दिले लोन करत करत. खूप मी स्वतः खरं असं सांगता कामा नाही, पण बऱ्याच लोकांचं घरचं रेशन 2-2 महिन्याचं मी भरलंय. बऱ्याच कोण कार्पेंटर होता, सेट डिझायनर्स चांगले सेट डिझायनर्स, बँक नव्हती ना बिचाऱ्यांची काय करणार. ॲक्टर्स सर घर में माँ है फॅमिली आहे, आप पैसा मग दो राशन दे दो मग 2-2 महिन्याचं रेशन द्यायचं. हे मी रेशन देणं हे खूप महत्त्वाचे आहे, जगात खूप काही वाजून करणारे लोक आहेत, पण आपण कसं वागायला पाहिजे ते आपल्याला आपल्याबरोबर ते व्हायला नको म्हणून आपण काय करायला, ते सिम्पल गोष्ट आपल्या एक्सपेन्सेस एकदम मिनिमम ठेवा, आईवडिलां
पोळी भाजी भात भाकरी आम्ही बाहेर पण जाताना पोळी भाजी रोल घेऊन देतो, भाजी घेऊन द्यायची. सो तुम्ही खूप सुखात आणि शांतपणे काम करू शकता, कारण त्याचं प्रेशर आलं ना की मन सैरवैर होतं, कॉन्सन्ट्रेशन होत नाही आपलं कुठेही. हे खूप तुम्ही बरोबर खूप व्हॅलिड पॉईंट काढला. जवळजवळ 80% आई वडील किंवा बरीचशी मुलं आहेत की ज्यांच्या सुंदर जॉब्स होते, ती जॉब सोडून मुलं या क्षेत्रात आले बिकॉज दे आर पॅशनेट अबाउट इट, बट द पेरेंट्स आर एक्स्ट्रीमली वरिड की एवढा मोठा हा जॉब सोडून किंवा एवढं इन्फोसिस, एक्सेंच्युअर आणि L&T सारखे जॉब सोडून मुलं या क्षेत्रात येत आहेत. सो दे आर लिटल वरिड अबाउट इट नॅचरली. आणि पण त्यांनाही त्यांचं पॅशन परस्यू करायचं आहे, इन दॅट याच्यामध्ये पेशन्स त्यांना ठेवणं. म्हणून म्हटलं ना की बेस्ट आहे, तुम्ही जेव्हा L&T मध्ये जॉब करत होता तुम्ही जरा थोडे बेफिकर असाल, कारण मला माने टू माने ती येणार नाहीये, लक्षात ठेवा. इकडे वायर पाठवा उद्या मला नाही. एका पॉईंट तुम्ही याल की काय छत पाहते आणि मी हे केलं मला कळत नाही, वाट लावून घेतली मी स्वतःची, नाही त्यावेळेला तुटायचं नाही, कॉन्फिडन्स ठेवायचं करायचं का. आणि त्यासाठी आई वडिलांना खूप सांभाळायचं, तेच तुम्हाला सांभाळायचं, बाकी कोण नाही. मित्र दोन दिवस सांभाळेल, ये बाबा ये तिथे म्हणे बाबा मला आई वडील तू मारते तुझा, आई वडीलच आहेत तुम्हाला जे सपोर्ट करणार आहेत, त्यांना सांभाळा, ते तुम्हाला आयुष्यभर सांभाळणार आणि तुम्ही स्वतःनंतर पुढे जाऊन त्याला सांभाळू शकता. खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मला तुला विचारायचं आहे, जेव्हा स्वानंदीनी ह्याच्यामध्ये करिअर करायचं ठरवलं तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती, म्हणजे तू काय त्याला सल्ला दिलास? मी तुला सांगितलं की तू हे कर. ओके. मी तशी इंटरकॉलेजची ट्रॅक पाहिजे होती पुण्याला, फिरोदिया करंडक आणि खूप चांगलं करत, तर मला खरंच कल्पना नव्हती की माझी मुलगी इतका चांगला अभिनय करते. तिला एक चांगला डिरेक्टर मिळाला, नाव विसरलं मी त्याचं, तिला नॅशनल अवॉर्ड पण मिळाले का हटके फिल्मसाठी पुण्याचा. पुण्याचा तो फन रियल असं म्हणतो. हां, फन रियल त्याचं नाव पिक्चर नाव. सो मी रिहर्सलला जायचो तिच्या, जस्ट एक बघायला कसं चाललं काय चाललं, चालू होते रिहर्सल. शो बघितलं तिचं, एक इथे व्हरायटीवाला रोल पाहिला, दुसऱ्या याला दुसरा व्हरायटीवाला रोल पाहिला, म्हणून म्हटला माझी मुलगी असं काम करते यार, हे मला काय म्हणत होतो मी आतीरवर म्हणा का फॅन्टॅस्टिक काम करते. पण पुन्हा तिला डिरेक्टर चांगला मिळाला आहे लक्षात ठेवा, सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग झालं की तिने लॉ केलं, LLM केलं, 2 वर्ष पुण्यात प्रॅक्टिस केली, एक मोठे लॉयर आहेत त्यांच्याकडे. आणि हे जे फिरोदिया वगैरे पाहिलं होतं तर त्यांच्या त्या लोकांचा विजय केकरेकडे फोन केला की विजय केकरांना जरा फोन करून विचारलं की त्यांची मुलगी काम करेल का दिल दोस्तीसाठी का. संजय म्हणे दोघांपैकी कोणाचं तरी आलं तर म्हणलं करेल ना, तर बोलावलं तिला ऑडिशनला, बोलावलं ऑडिशन झाली पसंत झाली. तर तेव्हा तिच्या डोक्यात विचार होता ऑस्ट्रेलियाला जाऊन लॉ पुढे परस्यू करायचा, इंटरनॅशनल लॉ तिला करायचं. तर मग मी आरती आरतीमध्ये त्यांना बोलूया याच्याशी. मग मी आता आई वडिलांचा पॉईंट सांगतो तो कसा येतो मध्ये, मग आता मी तुम्हाला सांगतो आता बरोबर प्रश्न विचारला असतो. तर मी तर आम्ही बसवलो होते समोर, म्हटलं बाळा तू काम इतकं सुंदर करतेस, फार कमी लोकांमध्ये हे टॅलेंट आहे, हे मी ॲज अन ॲक्टर सांगतोय आणि आई ॲज अ सिंगर सांगते, तर तुला लॉ का करायचं आहे, ऑस्ट्रेलियाला तुला का जायचं, ते का नाही मेक मनी टू मेक मनी विच वॉज अ व्हेरी ट्रू रिझन थिंग आय हॅव, बट बाळा तो आमची एकमध्ये एक मुलगी असते आणि आम्ही दोघे मिळून तुझ्यासाठी आहे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे काही नाही, सो तू विचार कर. आणि मला असं वाटतं की तू ह्याच्यात करेन इकडे करावंस, इट विल बी मोर सॅटिस्फाईंग, कारण माझे वडील लॉयर आहेत, मी लॉयर आहे, मी लॉ प्रॅक्टिस नाही केली, माझे काका लॉयर आहेत, आमच्याकडे आम्ही लॉयर्स पाहिले की दे मेड मनी, पण माझे वडील त्यांची पॅशन गाणं फुल टाईम करू नाही शकले. म्हणून माझ्या वडिलांनी मला, तुझ्या प्रश्नाकडे येतो, त्यावेळेला मी 22 वर्षाचा होतो, मला पहिलं कमर्शियल नाटक मिळालं, ते कोर्टात त्याची तयारी करत बसलो, ते बसलो होतो मला असं उद्या पैशाची काळजी करू बा मी आहे तू कर सल्या, चला मला करायला नाही मिळालं तू करणार, तू कर बिंदास. सो टाईम त्या लेवलचं पाहिजे, करते का तुला, तू प्रश्न विचारा सुद्धा सांगतोय मी गाडी तुझं नाव काय तुला सांगतोय. सो एकतर असं पाहिजे हा, नाहीतर मग आपण त्याच्या ह्या सगळ्यामुळे मला केवढा कॉन्फिडन्स आला असं विचारतो, माझ्या सगळ्यामुळे स्वानंदीला केवढा कॉन्फिडन्स आला असं. बट अबाउट द मनी वी हॅव अ डिसेंट अमाऊंट ऑफ मनी, माझी एकुलती एक मुलगी आहे बाबा, 4 मुलं असतील गोष्ट वेगळी होती, तर यू नीड नॉट वरी असं मला वाटतं, त्यातून तू विचार कर. पण तिने डिसिजन घेतला तिला दोस्ती करायचं आणि यस नॅचर हॅपी. पण बरं तिला पण मी हेच सांगितलं की तू उद्या ठरवशील मला, तर मी सॉलिड ॲक्टर आहे, हा शो तुझा हिट होईल, नंतर म्हणतो वर्षभर काम नाही येणार, तिकडे वेळ नाही व्हायचं,
ऑडिशनला बोलावलं जायचं, माझी एक सिरियल हिट झाली, मी स्टार आहे नाही, ऑडिशन दे. मी म्हटलं माझ्या वयाच्या 40 वर्षाच्या करिअर नंतर मी मला कोण बोलवत नाही ऑडिशनला, पण तुला बोलावणार तर तिथे अपमान नाही, जायचं आणि तुला मिळणार पण. सो ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि मुलांचा सुद्धा आई वडिलांना सपोर्ट पाहिजे ना. आई वडिलांनी सपोर्ट दिला म्हणून मी उधळायचं नाही. तुमच्या काळामध्ये ही थिएटर वर्कशॉप्स वगैरे होती, पण तुम्ही तसं प्रशिक्षण वगैरे मला वाटतं घेतलेलं नाही. देन हाऊ वुड यू डेव्हलप युअरसेल्फ ॲज अन ॲक्टर? ॲक्च्युली माझे आई वडील जीन्समध्ये होतं, त्यामुळे लहानपणापासून त्यांची नाटकं पाहिलेली, त्यांचं संगीत नाटकं होती, थोडंसं माहिती होतं अभिनयाचं काय आहे, हां असं होत असते. आणि मग मला सुद्धा खूप चांगला डिरेक्टर मिळाला एक, सौम्य सचिन देवबर म्हणून कॉलेज, तो बेंगॉली होता, पण डॉ प्रतिम एकीकरण घेऊन आणि त्यांनी 4 वर्ष गाजवलं होतं इंटर कॉलेज लेवल, त्याच्या हाताखाली काम करायला मिळालं, त्यामुळे अजून काही रिअलायझेशन झाले, अजून समज आली, काही मेकॅनिकल गोष्टी रिॲक्शन द्यायच्या असतात अभिनयाच्या, त्या शिकायला मिळाल्या. सो त्या त्यावेळेला तुम्हाला किती चांगली माणसं, राईटफुल राईट माणसं भेटली तर अजूनच सोने पे सुहागा. सो दॅट इज अवर डेव्हलपमेंट. उदय म्हैसकर नावचा एक डिरेक्टर ॲक्टर डिरेक्टर होता, मग त्याच्यानंतर पुढे पुढे तर सदाशिव अमरा बोरकर, माझं पहिलंच कमर्शियल नाटक सदाशिव अमरा बोरकरांनी डायरेक्ट केलेलं, त्याच्यानंतर सतीश कोळेकर काय, दिलीप कोरटकर काय, चित्कार तो गुजराती होता त्यांनी, तो काय डिरेक्टर. सो ती मिळत गेली आणि त्यांना सुद्धा माझ्यातलं काय ती भौतिक वैविध्य दिसत गेली, त्यामुळे रोल्स पण त्याचे मला ते द्यायला लागले. सो ते होत गेलं, इट हॅपन्स, यू हॅव टू बी देअर, यू हॅव टू डू इट. कमर्शियल नाटक केल्यानंतर तुमच्याकडे आलेलं एक नाटक म्हणजे विठ्ठल रखुमाई, जे प्रायोगिक स्टाईलचं, ते मला रत्नाकर बघायचं, मतकरींचं. तुमची साधारण सगळी जी आतापर्यंतची करिअर बघितली, तर तुम्ही सोशल रोल्स केलेले आहेत, सोशल ह्याच्या बॅकग्राऊंडचे, ते एकच नाटक असायचं लोककथेच्या अभ्यास. नाही, बेसिकली रत्नाकर मतकरी सामांकडे मी ना एक बालनाट्य केलं होतं, मला वाटतं अचाड गावची अफाड मावशी, हां तेव्हा ते केलं होतं मी. सो ते असोसिएशन होतं आणि मध्ये पण त्याचं होतं की एक नाटक काहीतरी मला आलं होतं आणि मी ते करू शकलो नाही असं काहीतरी झालं होतं. सो त्यांच्यात ते फिक्सेशनच होतं की उदयच हा रोल करणार आणि माझा त्यांच्यावर विश्वास, अंधविश्वास. बरं, विठ्ठल रखुमाई जेव्हा प्रायोगिक होतं त्याच्याबद्दल पण मी खूप ऐकलं होतं आणि असं नाटक करायला मिळेल. आणि आपले शाहीर उमा साहेब अशी मोठी मोठी माणसं असोसिएटेड होती, मग जास्त विचार करायचा नाही. आणि विठ्ठल रखुमाई मला विठ्ठल सरोवर, मी जे आपला पहिलाच विषय नाही काय बघायचं ॲज अन ॲक्टर, तर रत्नाकर मतकरी सेवा आहेत, विठ्ठल उमा मोठे शाहीर आहेत, विठ्ठल रखुमायमध्ये रीमा लागू रखुमाय, मी विठोबा, अजून काय पाहिजे, त्यामुळे ती जास्त विचार नाही केला, सुरू केलं दिवस. त्याचं तेच पण नव्हतं, आधीच्या विठ्ठल रखुमायमध्ये जयवंत वाडकर करत होता, तो बेसिकलीच काळ आहे, पण त्यांचं पण नव्हतं की लोककला असल्या कारणाने गोरा माणसाला मी काळा करून दाखवणार. कास्टिंग आम्हाला तसं नाही करायचं की तो काळाच पाहिजे, का माझा विठोबा गोरा आहे त्याला मी काळा करून दाखवणार, जसे मेकअप गॉडी गॉडी करतात लोककला म्हणजे तसा माझा हा आहे विठोबा. पण ते रोज कामच असं ते मेकअप सगळा फासत, जरा कुठे काय लागलं परत गेलं रे लाव रे बाबा, ते रोजचं असायचं काम ते. अजून कोणाला काही तू आला होतास का माझ्याकडे? माझ्याकडे इथे भिजल्यापैकी कोण आलं होतं घरी काहीतरी इंटरव्ह्यू? हा बोल, विचार. सर तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डेसह काम केले का? हा बोल बोल विचार. लक्ष्मीकांत बेर्डेसह काम केले सर? मी नुसतं काम नाही केलं आहे, माझी पहिली फिल्म धाकटी सून त्यांनी मला दिली आहे, त्यांनी माझं स्टेजमध्ये कुठेतरी काम पाहिलं होतं मला माहीत पण नाही. एक दिवशी मला फोन आला होता बेटा लक्ष्मीकांत बेर्डे बोलते, मोठा अरे बोल मोठा स्टार बाबा, तुम्हाला अमुका ठिकाणी प्रभात देवीला हे प्रोड्युसर बसले, तुला फायनल मी केला आहे, तू हिरो करतोयस, फक्त त्यांना जाऊन भेटू दे. भेटलो झालं शूटिंग धाकटी सूनचं, सूट धाकटी सूनच्या सेटवरूनच त्यांनी फेकाफेकी डिरेक्टर त्याला फोन केला, अरे उदय तो त्याचं नाव विसरलो की तो मिलिटरी ऑफिसर चालून उदय करणार ठेवून दिला उदय असं त्यांनी नुसतं काम नाही केलं, त्यांनी मला काम दिलं आहे. हां पहिली फिल्म त्यांनी मला दिली, ग्रेट माणूस. पण नंतर आमचे एवढे चांगले संबंध झाले की माझ्या मुलीचं नाव स्वानंदी, त्याच्यावर त्यांनी त्याच्या मुलीचं नाव स्वानंदी ठेवलं. ग्रेट माणूस, ग्रेट माणूस.
पण मला एक गोष्ट सांग की जेव्हा अशोक मामा आणि लक्ष्याचा जेव्हा काळ होता तर त्या काळात तुला सस्टेन होणं ऍज अन ऍक्टर लीड रोलसाठी मजा काय झाली माहिती आहे. अशोक आणि लक्ष्मीकांत एवढे मोठे स्टार होते म्हणजे बापरे. ऍक्च्युली अशोक वॉज अ ऍक्टर, त्याला स्टार लक्ष्मीकांतनी बनवला. माझ्या डोळ्या देखीलचा किस्सा आहे, तुम्ही जास्ती सांगत आहे पण अशोक एक य अमाऊंट पैसे घ्यायचा अशोक मामा आणि लक्ष्मीकांत त्याच्या मागून मोठा स्टार झाला आणि त्यांनी अशोक मामा सांगितलं की अशोक मामा दोघांनी म्हणून म्हणता पण एवढे एवढे पैसे घ्यायचे कळलं तर मामा घाबरलं तर का कोण दुसरा नकुरी असेल तो माणूस. आणि त्या दिवसापासून मामाला पाचपट पैसे मिळायला लागले लक्ष्मीकांतमुळे आणि प्रत्येक फिल्म मग लक्ष्मीकांत बाबा विचारला त्या बाबतीत असा हा होता. सो बिकॉज ऑफ हिम लक्ष्मीकांतमुळे ग्लॅमर आलं मराठी इंडस्ट्रीला आणि लक्ष्मीकांतमुळे सगळ्यांचे पैसे वाढले. त्यात मेन वॉज अशोक मामा. नाही सर आधी याचा प्रश्न ते घेतलं होतं की हे दोघे इतके राक्षस होते की मला वाटतं त्यांच्या त्या दोन काळात 300-350-400 फिल्म एकत्र केल्या नंतर ते रिमेकवर वगैरे आले वगैरे वाटते ठीक आहे बट दॅट इज बाउंड टू हॅपन. पण माझ्या नशिबाने काय झालं मी एकच त्या दोघां तिघा चौघांमधलं गुड लुकिंग ॲक्टर होतो हिरो त्यामुळे मग जेव्हा असं तिसरा लागायचा किंवा असा मग माझा नंबर लागायचा तिथे पण ते सातत्याने मिळत गेल्या फिल्म्स. आणि मी हे मात्र तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्या आव्हान नावाची सिरियल यूट्यूबवर आहे. का मी सांगतोय तोपर्यंत मी हिरो होतो तिथे आव्हान सिरियल नंतर मी हिरो आणि विलनची फिल्ममध्ये एकाच वेळा काम करायला लागलो आणि मला दोन्हीमध्ये ॲक्सेप्ट करायला लागले. पण त्यानंतर मी मेजर विलन झालो मराठी का हिंदीमध्ये पण त्याच्यामध्ये बायकोला जाळतात असं आव्हान येस पर्याय ते पर्याय नाटक माझ्याकडे झालं होतं. नाना पाटेकर मला ते प्रोड्युसरकडे घेऊन गेला की ते मुलाचा रोल हा करेल पण माझं पैशावर फटाफट मी नाही करणार. मग पुढचं पाऊल फिल्म आली त्याला मला नाही विचारलं. त्याच्यानंतर हे जेव्हा आलं तेव्हा आत्माराम बेंडेने मला सांगितलं. आता आत्माराम बेंडे म्हणजे खूप मोठंच नाव आहे म्हणजे पुन्हा मोठ्या लोकांचे आशीर्वाद असतात किंवा त्यांचं विचार काय असत आपल्या बदलचे असं ऍक्टर तर भेंडे साहेबांचं बघाल की होते असे असे आहे पर्याय म्हणून मला माहिती आहे मला तो विचारला होता पण म्हणतो मामा तो भेंडे साहेब म्हणतो विलन आहे हो हार्डकोर विलन. तर म्हणजे उदय तू कर हे तू गेल्यानंतर तुला ह्याच्यामुळेच आठव लक्षात राहतील लोकांच्या अजूनही जी लहान लहान मुलं टेक्निशियन्स होते आता जे मोठे टेक्निशियन्स झाले ना अजूनही प्रत्येक सेटवर भेटतात मग ते साहेब नाव आठवत नाही पण ती तुमचे डोळे भयानक आणि तुम्ही चालले आहेत बायका शो कुठला हो ते आपल्या लक्षात आहे. सो कोण कधी तुम्हाला काय भेटतं आणि मी जर का त्याला नाही म्हटलं असतं मी नाही म्हणू शकलो असतं ना मी मगाशी म्हणलं ना कामाला हो म्हणायचं त्याचं कारण हे आहे समजा मी नाही म्हटलं असतं गेलं असतं माझं आत्तापर्यंत. तुम्ही प्लीज सगळ्यांना माझी विनंती आहे यूट्यूबवर बघा आव्हान म्हणजे तुम्हाला कळेल मी काय सांगतोय ते. सो त्या तुम्ही काम करत ना त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी होतातच. ओटीटी फॅन्टॅस्टिक गोष्ट आहे पण ही रेग्युलर गोष्ट नाही आहे. आता ओटीटी इज फॉर ओनली अगेन फॉर स्टार्स म्हणजे जे स्टार्स होऊ शकले नाहीत ॲक्टर्स राहिले त्यांच्यासाठी आलं नाही दोज बिग पीपल बिग ॲक्टर्स जे त्या स्टारिझमकडे पोचू शकले असते त्यांना आता खूप कामं मिळायला लागली होती. पण होतं काय फॉर ॲक्टर्स लाईक अस आपल्याला महिना टू महिना मिळायला पाहिजे 12 महिने काम पाहिजे. सो फॉर अस मराठी असो हिंदी असो डेली सोप इज द बेस्ट लिखाण असो ॲज अन असिस्टंट असो ॲज अ डिरेक्टर असो आणि ॲज अन ॲक्टर असो वी हॅव टू हॅव अ डेली सोप. आता मोठे मोठे ॲक्टर्स आपण बघतो पूर्वी तर आम्हाला टेलिव्हिजनच्या ॲक्टर्सकडे गेलं आहे हे टी व्ही करताय टी व्ही करताय त्याच्यानं जेव्हा बच्चन साहेब आले सगळ्याची बोलतीच बंद झाली स्टारच आला मग गोविंदा म्हणू नका शाहरुख म्हणू नका आमिर म्हणू नका सलमान म्हणू नका आणि ते त्यांनी फिल्म्समध्ये जेवढे कमावले नाहीत तेवढे इथे कमावतात. म्हणजे मी एक म्हणून अगेन गोईंग बॅक टू ओटीटी इज फन यू डोंट मेक मनी द प्रोड्युसर्स मेक मनी वी डोंट ॲक्टर्स डोंट ऑल द टेक्निशियन्स कारण 10 एपिसोड्स आहे. सीझन 2 मध्ये गेलं तर ठीक आहे कधी कधी 6 एपिसोड्स करतात आणि मग जातात पण मॅक्स टू बॅक किती सीझन होणार त्याचे आणि तुम्ही त्याच्यामध्ये किती शूट करणार. सो या म्हणायला दिसायला इट्स पार्ट ऑफ युअर जॉब म्हणून करायचं पण रिअल मनी मेकिंग इज अ डेली सोप सकाळी लक्षात ठेवा मराठी असो हिंदी असो.
मिळाल्या टीव्ही शोमध्ये ॲज अ डी ओ पी असो, ॲज अ साऊंड असो, बाकी काही सेट डिझायनिंग असो, ॲज अन ॲक्टर असो, डेली शोमध्ये तुम्ही किमान 20 दिवस काम करता ज्याने तुमची बँक आणि तुम्ही खुश राहता. म्हणजे माझ्या किती माझ्या ॲक्टर्स मित्रांना मी सांगितलं, जे म्हणत यार यार वो क्या यार रोज जाके छोटी करणं, म्हणून तुला और कोई काम है, कोण ॲक्टर आहे ना, ॲक्टिंग इज अ जॉब ना, डू युअर जॉब, यू आर लकी इनफ की तुम्हाला 20 दिवस काम करून तुम्हाला महिन्याभर ते पैसे मिळत आहे. त्या तुमच्या माणसाकडे शुगर फ्री आला बेटा, सॉरी हा तुम्ही सगळ्यांनी तुम्ही चहा पितोय पण. सो ओटीटी कॅन बी फॉर फन, मी आतापर्यंत 5 ओटीटीज केल्या, येस नाव खूप मिळालं मला ॲज अन ॲक्टर, पण मनी इज ओके. म्हणजे जे इथे आपण महिन्याला होतं ते एका 10 एपिसोडच्या ओटीटीमध्ये होऊ शकतो. नाही ना, कारण तुम्हाला ओनली डेली सोर्स इज रेग्युलॅरिटी ऑफ इन्कम. त्यामुळे पुन्हा इथं सांगतो, तुमच्यापैकी कोणाला डेली सोर्स मिळेल तर करा, आज जर का मिळालं तर पुढच्या 5 वर्षात तुम्ही मान ताट करून जगा फिरेल, तुम्हाला लोक ओळखतील सुद्धा. मग तो रोज छोटा मोठा डझंट मॅटर नाही, डेली सोर्स, युअर फेस बिकम्स फॅमिलियर. मला सांग, सिटी ऑफ ड्रीम्समध्ये जेव्हा पहिल्या सीझनमध्ये तुझं कॅरेक्टर मारलं जातं स्टोरीच्या, आणि जेव्हा आत्ता त्याचे 2 सीझन येतात असे, तर तुम्हाला सांगितलेलास किस्सा येतो की तुला कॉल आलेला की आम्ही उगाच हे कॅरेक्टर कॉल नाही सेटवर. मला सेकंड सीझनच्या वेळा आम्ही जेव्हा शूट करत होतो तर नागेश कपूर आणि मी बसलो होतो, म्हणजे तुम्हाला उदय आय फील सो ब्लडी सॉरी की आय किल्ड यू, आणि हा सिद्धार्थ चांदे, तुम्हाला दोघांना मारायला नको होतं, म्हणजे इतकी माझी खूप गडबडीत होतो मी, आय मेड अ बिग मिस्टेक ऑफ माय लाईफ की तुम्हाला दोघांना मारला. म्हणून मग सेकंड सीझनला थोडं वापरलं, थर्ड सीझनला एका सीन होतं, म्हणलं इट्स ओके नेक्स्ट टाइम वी डू समथिंग टुगेदर. कुणाला अजून त्या आजी मधल्या लास्ट सीनचं बोला कुठला अवॉर्डच्या वेळेला बाबा मुलाबद्दल बोलतात तो सीन. अच्छा तो किस्सा आहे, मला थोडंच हवं आहे, मला माहितीये किस्सा. ऍक्च्युली आजी पाहिले, आजी फिल्म पाहिले ना, हा याच्या कमाल किस्सा आहे. ॲक्च्युली कसा होता नवीन लोकांसाठी, तर नवीन लोकांसाठी आहे सीन असा होता की उदयदादाचा आमचा मेन सीन होता क्लायमॅक्सचा सीन होता, आणि उदयदादाला काही डायलॉग्स नव्हते, फक्त रिॲक्शन द्यायच्या होत्या. पण समवेअर ऑर दी अदर मला असं झालेलं की आय वॉज नॉट सॅटिस्फाईड, की नाही ते बाबांच्या रोलला पूर्ण जात नाही आहे, ते म्हणजे फुल स्टॉप नाही मिळत आहे. तर कुठेतरी आम्हाला आमचा ईपी जो होता त्यांनी आम्हाला फॉरेनर पाहिजे होता, तो कोडवाला माणूस आणला, म्हणून फॉरेनर येणार, फॉरेनर मी म्हटलं नाही मला फॉरेनरच पाहिजे, तर 2:30 येणार. मला आठवतं मी आणि माझ्या असिस्टंटने सावरकरच्या पायऱ्यांवर बसून तो सीन लिहिला उदयदादांसाठी, आणि मी निशांत म्हणून माझा असिस्टंट होता त्याला बोललो जा दादाला दे सांग की हा सीन आपण करतो, आणि दादा आता स्टेजवर जाणार आहे. मुळात तो स्टेजवर जाणारच नव्हता, आणि तो नाही म्हटला तरी 1 ते 1.5 पानांचा सीन मोठा झाला तो सीन. आणि दादांनी ॲक्टरला असिस्टंटला सांगितलं नाही आणि आज काय मला बोलायचं नाही, मला रिॲक्शनच आहे, मी काय करणार नाही. पण मग मी गेलो, मी आणि दादांनी कन्व्हर्सेशन केलं, दादाला सांगितलं की म्हटलं हा तू कर फक्त, तर दादा असा होता की नाही ते मिठी झाली आहे सगळं ओके आहे. नंतर दादांनी तो सीन केला नो डाऊट, त्याच्या स्टाईलने केला, वरनं थोडे टोमणे मारलेही मला करत असताना, पण ज्या कन्व्हिक्शनने तो केला आणि जेव्हा करायला गेला तेव्हा तो बोलला मी करतोय बघ बाबा बाकी तुझ्यावर आहे सगळं, तुला पट्ट आहे ना बघ मी करतो. आणि मला त्याचा सगळ्यात जास्त समाधान म्हणजे जेव्हा त्यांनी डबिंग केला तो सीन तेव्हा तो स्वतःहून बोलला की येस आत्ता माझं कॅरेक्टर कुठेतरी कम्प्लीट झालं आहे. पण ते 1.5 पानांचा सीन ज्या तऱ्हेने त्यांनी केला मोजून आय थिंक आपण वेगळा केला, वेगळा तुझा कॉन्सेप्ट घेतला आणि मी फ्री फ्लो बोलायला लागलो, 20 मिनिटात आपण तो आय थिंक सीन केला पूर्ण स्टेज. तर त्याचे कॅरेक्टरशी प्युअर असं म्हणून सांगते की तेव्हा मी उदय टिकेकरचा ऍक्टरशी नव्हतो प्युअर, कॅरेक्टरशी. मला त्या मुलाच्या बाबतीत माहिती होतं काय होतं, ती फील जे खरं होतं तेच बाहेर आलं, आणि ते तसंच होतं. जेव्हा तुम्ही इमानदारीत राहता प्युअर राहता तेव्हा प्युअरिटीच बाहेर येते, प्युअर काही येणारच नाही बाहेर कुठलंही काम तुम्ही करा त्याच्यात.
कोणाला काही अजून प्रश्न? नमस्कार सर, बोला. माझा मुलगा आताच ॲडमिशन घेतलाय त्याने शार्दूल, त्याला इच्छा आहे, त्याला इंटरेस्ट आहे ह्याच्यामध्ये. आम्ही पण त्याला सपोर्ट करतो ॲक्टिंग शाळेमधून वगैरे छोटे छोटे काय काय असतात तिथे तो करतो. तर माझी अशी इच्छा आहे तुम्ही थोडं त्याला मार्गदर्शन करावं की आता तो 9वीत आहे, पुढे 10वीत आणि त्या कंटिन्यू करायचं आहे त्याला, मग कसं काय करावं ते. तुला प्रायोरिटी म्हणून नको, आता तू 9वी 10वी सोडून जा, 10वी आहे करायला पाहिजे ठीक आहे. तुझ्या वेळेला आता तू कुठे ऑडिशन चालू असतील यांच्याकडून कुठे माहिती जाऊन ऑडिशन देईल, शिकलेलं नाही डझंट मॅटर. मी म्हणजे इमानदारीत जाऊन ते कॅरेक्टर समजायचं. पिक्चर्स बघतोस तू, तुला कॅरेक्टर समजतात? काही वाचतो, वाचन आहे तुझं चांगलं, नाटकं वगैरे बघतोस? मग नाटकं बघायला नाही बघत असं रेग्युलर बघायची आता. आणि मी तसं तू जेव्हा जाऊन ऑडिशन देईल तास, यू नेवर नो तुझ्या वयाचं कारण आता ह्या वयाची एज कॅरेक्टर्स खूप असतात डेनी सोप्सला, आणि काम करायला लाग. ऑडिशन दिलं साधारण 6 महिन्यात तुला रिझल्ट मिळेल त्याचा. अभ्यास करायचा आहे बरं, ते मरायला लागतं. म्हणजे मी माझं एक कमर्शियल नाटक सतीश पुळेकरचं नाटक होतं आत्ता होतं गेलं कुठे, आणि माझ्या लॉच्या फर्स्ट इयरच्या एक्झाम चालू होत्या. तर मी 11:30 ते 1:30 पेपर देतो आणि रात्री येऊन ग्रँड रिहर्सल्स करायचो. मग नेक्स्ट डे मला सगळ्या द्यायचं आहे, ग्रँड रिहर्सलच्यामध्ये ते 3 टेस्ट पेपर असतात ना, बाकी अभ्यास केलेले नाही, 3 टेस्ट पेपर वाचत सारखं ते सीनच्यामध्ये. पण ती मी मेहनत करायची. मग आता माझी 10वी झाली, आता माझं असंच आहे, त्याच्यात तुला काय करेल, तुला कोणी डॉक्टर इंजिनियर काय व्हायचं का ॲक्टर व्हायचं आहे? ऑडिशन सुरू कर त्याला, कारण तुझ्या वयाला आत्ता स्कोप आहे म्हणून. नाही मिळत तर उदास व्हायचं नाही, हां उदास व्हायचं नाही मिळालं तर. आणि हे शिक्षण हे पण चालूच व्हायचं, आणि अभ्यास शिक्षणही कम्प्लीट करायचं, ॲव्हरेज मार्क मिळू देत, हरकत नाही, त्याने काय फरक नाही पडतो. तुला कुठे जाऊन जॉबला अप्लाय वगैरे करायचं नाही आता. वय काय तुझं? हां, तुला अजून डिसाईड व्हायचं आहे, अजून 6 वर्ष तुला नक्की डिसाईड होईल तुला काय करायचं आहे. पण अशीच मजा म्हणून ऑडिशन द्यायला सुरुवात कर, अँड होप फॉर द बेस्ट. कारण ह्या वेळेत सगळ्यात ॲक्टर व्हायचं असतं बाळा. आणि पण ट्राय खरोखर ट्राय करा, कारण कुठे ऑडिशन चालू असेल जाऊन देऊ दे त्याला ऑडिशन. यू नेवर नो थिंग्स विल वर्क आउट. अजून कोणाला? यस सर, मला व्हॉइस वर विचारायचं आहे. म्हणजे एखादा डायलॉग असतो ना तो स्लो मध्ये बोलायचा असतो, पण आपली ही सवय असते ना की आपण फास्टच बोलतो नेहमी, ती सवयच असते ना, मग त्यासाठी आपल्याला नेहमी तो स्लो, म्हणजे त्यासाठी काय काम केलं म्हणजे त्याच्यावर व्हॉइस. तुम्ही रागवलं की कसं बोलतो मी, तुम्ही आता मी इथे बसलो आहे आणि मी तुमची छेड काढली, तुम्ही मला कसं बोलाल? अरे तुरे करा, पण मला तुम्ही कसं जेन्युइन करा ते पाहिजे, खोटं नाही पाहिजे. बोला, माझ्याकडे बघून बोलायचं आहे. नाही बिंदास, तुला मी का सांगते मग तुला कळेल आता. बोल, माझ्याकडे बघून बोल, इकडे तिकडे का बघतेस, मी समोर आहे ना. बोल, घाबरायचं नाही बिंदास. फॅन्टॅस्टिक. हा आता माझ्याकडून तुम्हाला काहीतरी एक वस्तू हवी, आणि मी तुमच्या प्रेमाचा माणूस आहे. हां, तुला काय आवडतं आयुष्यात? खायला प्यायला काय आवडतं? फिरायला. कुठे कुठे फिरायला जायला आवडतं? हां, मग आता मी तुझा बॉयफ्रेंड आहे आणि मी तुला म्हटलं की मी नाही येणार आहे. बघा, पहिलं म्हणजे बेशरम पाहायला पाहिजे ॲक्टरने, पहिली गोष्ट शरम सोडायची. ओके, म्हणून मी तुला म्हटलं माझ्याकडे बघून बोल, आता बघ तू कम्फर्टेबल झालीस. आता मी तुझा असा बॉयफ्रेंड आहे की मला नाही जायचं, मी तुला म्हणजे मला नाही जायचं, तू जा बाबा, आणि तू मला पटवतेस चालणं रे असं करू. अरे अरे तुम्ही हा बोल, कसं पटवू शकतो? नाही ग, मला मी सांगितलं ना मला काम आहे. आता स्पीड स्लो झालं ना, झालं स्पीड स्लो. थांब, मी इतर पॉईंट करेन. असे आपल्या आयुष्यातले मूड्स असतात, त्यामुळे ते असं ठरत नाही की मी ह्या मुली ह्या स्पीडनी बोलीन. त्या जसा तुझा मूड आहे तसं आपलं आपोआप बदलतं, ते तुझ्यात आहे. त्यामुळे असं काही फिक्स नाही आहे की मी एका स्पीडनी बोलतोय, नाही म्हणजे तू फेल झाली. नाही, आता तुम्ही मी उदाहरण दिलं, स्वतःमध्ये तुला किती बदल सापडला. मग ए चल रे, तुला काय समजतं की नाही, हा आणि ए चल ना असं काय रे, किती फरक आहे. हीच स्वतःला ओळखायला शिक प्रत्येक मूड्समध्ये.
की तू रडताना कशी रडणार आहेस, तेव्हाचं स्पीड अनेक वेळा वेगळं असतं. दुःख तीव्र असलं की आपण एकदम हाय पिचमध्ये रडतो, थोडं कमी असलं तर फक्त डोळ्यातून कधी कधी पाणी येतं. तो पण स्पीडचाच फरक आहे ना. तुला आत्ता कळणार नाही मी काय म्हणतोय ते. बस फक्त मला म्हणजे कसं सिरियल मध्ये मूवी मध्ये रिटेक होतात, पण नाटकांमध्ये कसं एकदा स्टार्ट झालं की एंड पर्यंत मग मध्ये आपलं कसं. पण नाटकामध्ये तुम्हाला 2 महिने रिहर्सल मिळतात, सिरियल मध्ये तुम्हाला एकदाच एकदा वाचा एक रिहर्सल टेक. पण जेव्हा तू 2 महिने एखादी गोष्ट करतेस तू झोपेतनं उठू सुद्धा ती करणार बरोबर. मी बघाशी उदाहरण दिलं, पिक्चर बघून आल्यावर आपल्याला कसं लक्षात राहतं सगळं. 2 महिने मग तू सहजपणे बोलता बोलता तिकडे जाणार, त्या कॉर्नरला जर का तुला जायचं असेल तुला काही लक्षात ठेवायला लागत नाही, ते सोपं आहे. हा कारण मी म्हणतो मी काय म्हणत सगळं आहे ते तुमच्यातच आहे, फक्त ते अप्लाय कसं करायचं हे कळलं पाहिजे. तिने जो मला प्रश्न विचारला तो तिने बहुतेक श्रीदेवी किंवा त्या ऍक्ट्रेसेसनं पाहिलेलं आहे आणि त्या डोक्यात त्याची स्टाईल आहे बरोबर आहे ना. कोणातरी अशा बघ आता कसं स्पीड कमी आहे, आता नॉर्मल आहे. नाटकात आता नाटकात केली आहे ना तिथे माझं कसं असतं मी प्रॉपर करते व्यवस्थित, पण जेव्हा स्टेजवर जाते ना तेव्हा जेव्हा डायलॉग घेते तो एकदम फास्टच जातो, म्हणजे मला खूप जाणे. त्याचं कारण तू आवाजावर नाही, आवाज मस्त आहे तुझा, तो त्या कॅरेक्टरचा मूड लक्षात घेत नाही. त्यांनी काही होत नाही, त्यांनी भाषा शुद्ध होईल, पण तुला अभिनयाची जी अक्कल यायला हवी आहे त्यासाठी तो सीन काय हे समजलं पाहिजे. तुम्ही आता 2 सिच्युएशन सांगितलं की नाही, मी तुझी छेड काढली आणि माझी तुझ्या बॉयफ्रेंड तुला नाही मिळालंय, बस हे जेव्हा तू तिकडे समजशील ना काय सिच्युएशन आहे, तुझं फास्ट कधी होणारच नाही. कधी कधी फास्ट होतं आजूबाजूचे असलेले की ते टेन्शन लोक संपवून टाकावं असं वाटतं, पण ते चुकून जाणार काय नाही. तू मूड पहिला समज काय आहे ते आपोआप होणार. हां पण तुझी आवडती कोण श्रीदेवी ऍक्ट्रेस कोण आहे मला पाहिजे, कोण आहे ऍक्ट्रेस हिंदी फिल्ममधली काय ग, मराठी मधली कोण आहे तुझी आवडती सायली कोण, ओके हा. आणि फिल्म्स मधली बरं हिंदी मधली सांग. शिल्पा शेट्टी. शिल्पा शिल्पी पत्र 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 बोलते फास्ट फास्ट बोलते की नाही. मग ती सुद्धा रोमॅन्टिक सिरियल बघ आता. पण माधुरी दीक्षित सगळ्या फिल्म्स बघ, तिचे रागाचे सीन्स बघ आणि तिचे प्रेमाचे बघ, तिचे रोमॅन्टिक बघ, तुला प्रेरणी काय सांग. पण शिल्पा शेट्टी मध्ये कधी शांत बोलतच नाही म्हणून ती तू आपल्यावर तू परिणाम होतो. ठीक आहे अजून कोणाला. सर तुमच्या ऍक्टिंगच्या जर्नीच्या बद्दल सांगा ना, म्हणजे जी स्टार्टिंग होती तुम्ही की मला ऍक्टिंग करायची, एक तबला वादकापासून तुमची ट्रान्झिशन ऑफ बिईंग अन ऍक्टर. बेसिकली ट्रान्झिशन वॉज माय कॉलेज डेज, साधारण त्यासाठीच मी पोदार कॉमर्सला ऍडमिशन घेतली कारण तिकडे त्यावेळेला मला कळलं होतं ऍक्टिव्हिटीज होतात, तिचाच फोन ऑन होता मला आवडले हरकत नाही. आम्ही घरी जायचं का आता ओके माझं टाईम झालं बाय बाय. हां सो द ट्रान्झिशन वॉज पोदार कॉलेजमध्ये मी ॲडमिशन घेतली कॉमर्स कॉलेजमध्ये कारण तिकडे ह्या ॲक्टिव्हिटीज होत्या. मी हुशार होतो आहे पण मी अभ्यासात हुशार नव्हतो कारण मी अभ्यास करायचं होतं जास्त. कॉलेजमध्ये इंटर कॉलेज एक लेवलला मी तेव्हा फक्त मी तबला वाजवत होतो, मी ॲक्टिंगमध्ये काही गेलेलो नव्हतो कारण पहिल्याच एंट्रीला कोण देणार आहे तुम्हाला. तर आमचे सिनियर्स होते म्हणजे विजय केंकरे तू नाव ऐकलं असेल मला माहीत नाही, विजय गोखले, सुनील कर्वे म्हणून काही सिनियर्स होते जे आमच्या इंडियन म्युझिक सर्कल आणि नाटकं वगैरे सगळं तू थोडं मोठं कसं का नव्हते असं असं. आज एवढं नको रे सरळ बस काय नाही. तर ते आमचे सिनियर्स होते, ती एकांकिका वगैरे करायचे, ग्रुप डान्सेस करायचे. तर मी एक नवीन नवीनच होतो तर पायरीवर एक ढोलकी ठेवली होती, तर मी तिकडे ढोलकी वाजवली सहज तालून वाजवायला सुरुवात केली. नंतर बघितलं सगळे सिनियर लोक मागे येऊन बघत होते, तर त्या सगळ्यांना माहिती होतं माझी आई कोण आहेत वडील कोण आहे. तू सुबोधी टिकेकरांचा मुलगा ना, माझं अक्षरशः बकोट धरलं आणि मला आग घेऊन गेले, आजपासून सगळ्यांबरोबर तू वाजवायचंस. दॅट्स अ वे बिगॅन. पण नाटक करायची जेव्हा वेळ आली तू कलाकारांचाच मुलगा आहे चल एकांकिका करायला ये, आणि मजा म्हणून सुरू झाली अँड इट बिगॅन. आणि तो मला आपण पहिल्यांदा फक्त इन्स्टिंक्टवर काम करतो, पहिली अक्कल आपलं ऑब्व्हियसली काही नसते. पण इंटर कॉलेज कॉम्पिटिशनला मला लक्षात आलं की मी पहिलीच माझी मी एकांकिका केली होती ती 30 मिनिटाची होती आणि अख्खा 30 मिनिटं मीच एकटाच स्टेजवर होतो. अजित एक जोशी म्हणून थोडा माहिती होते, रायटर होते, दिग्दर्शक होते.
आणि 30 मिनिटं मी एकटाच स्टेजवर होतो. 1 मिनिटासाठी फक्त माझी वहिनी येते, चहा ठेवून जाते. मला काही करत गेलो, काम करत होतो, मस्त केलं. पडदा पडल्यावर जो काही हॉलमध्ये टाळ्या पडल्यावर म्हटलं अरे मी इतकं असं चांगलं झालं का मला झाली. मग हळूहळू तुम्ही रिअलाईज करायला लागता. पण बेसिक वॉज वन ॲक्ट्रेस. मग माझं काम पाहिल्यावर मला बाहेरच्या लोकांनी जे अमॅच्युअर असतात ना, दोन दोन अंकी करतात, त्यांनी बोलावलं. मग त्याच्यानंतर कुमार सोनीनी बोलावलं फॉर अथमरू जगन. मग अथमरू जगन वॉज आणि माझं कॅरेक्टर वॉज सुपर डुपर हिट. नाटक तर कमालच हिट, त्याच्यामुळे मग नाव झालं बाहेर. मग तिकडेच मला कमर्शियल मिळतो. प्रवास बाप्पाच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने तसा सुरू झाला. पण बाकी सगळे कमर्शियल लोक एव्हरीबडी वॉन्टिंग टू वर्क विथ मी ॲट दॅट टाइम. मग कळायला लागली अरे आपल्या तिथे आहे. मग डोळसपणे आपण आपल्याकडे बघायला लागतो हळूहळू. आणि मग तुम्ही डेव्हलप होता, मग तुम्ही सुधारता. तुझ्यासाठी सांगतो हां. आणि तिच्यासाठी पण श्रीदेवीसाठी नाही काय कोण शिल्पा शेट्टी. शिल्पा शेट्टी सगळ्यांना अप्लाय होतं. आता सेटिंगचे जो लोक आहेत ना, तुम्हाला इंटरनॅशनल सेटिंग्स हवी तर सगळं ते सीजी वगैरेच करतात. पण पूर्वीच्या लोकांनी जे काम केले त्याचे रेफरन्सेस आहेत चांगले चांगले, ते तुम्ही घेऊ शकता चांगलं काम बघण्यासाठी करण्यासाठी. DOP ची केवढी अप्रतिम काम आहे, सगळ्या रेफरन्सेस खूप आहेत. फक्त डोळसपणे बघा, तुला जांभई फार येते वाटत नाही. तिनका चौऱ्यांत पाहिजे कंट्रोल करतील. अगं इथे ऍक्टर बसलाय का आणि डोळसपणे बसलेला आहे तो चार वेळ. होतं होतं इट्स ओके काही नाही. पण अशा वेळी ऍक्टिंग करायची कशी तुला सांगतो हे बघ, तोंडावर लोक जे लपवायचं असेल ना कळत किती काहीतरी झालं झाली जांभई झाले. खरं म्हणजे हे शिकवलंय तिला बघा नाही आता आयुष्या जब देणार नाही. मला उद्या दादा सांग, तू जेव्हा काम करतो बाहेरचे लोक प्रेक्षक नाटक झाल्यानंतर येतात, पण सेटवर काम करत असताना असं कधी झालंय की एखादा स्पॉट बॉय येऊन तुला बोललाय? आमचे किती सीझन टाळ्या पडतात सेटवर. तसा एखादा किस्सा सांग. अरे बाप रे, असे खूप किस्से झाले. बिकॉज मी असं नेहमी मानतो की स्पॉट बॉय सेटिंगवाला हे जास्ती ऑब्झर्वर असतात. असिस्टंट्स, सेट डिपार्टमेंट, म्हणजे जुळून येतेच्या वेळेला. खरी मेन फॅमिली होती गिरीश ओक आणि सुकन्याची फॅमिली होती. कोणी पाय लक्षात आहे ना जुळून येते बाबाजीचं? तर मेन फॅमिली ती होती. मुलीची फॅमिली लग्न झाल्यावर मुलगी जाणार होती. फक्त ऑल थँक्स टू हेमंत देवधर, त्यांनी मला कन्व्हिन्स केलं. मी त्या शोला नाही म्हटलं होतं, पण काय 2 महिने करायचं, मुलगी गेली की काम सांगणार. तर मग त्याचा फोन आला हेमंतचा, मला उदय तुला जसं सांगितलं रेट केलं तसं कॅरेक्टर मला सांगितलं. श्रीमंत बाबा तुम्ही तर श्रीमंतच दिसतो, म्हणतो तसा रोल मिळणार ना. म्हणलं छान गाडीतून उतरणार तुम्ही असं करणार. म्हणाले मग मी कंटाळलो, मला नाही करायचं आहे. मग जवळजवळ 15-20 दिवसांनी हेमंतचा फोन आला, तुम्हाला उदय हे कॅरेक्टर असं नाही. मग त्यांनी मला ते कॅरेक्टर समजावून सांगितलं जसं मी केलं आहे ते, की असं कॅरेक्टर आहे. मी लगेच हो म्हटलं. तरीसुद्धा मला कल्पना नव्हती ह्या कॅरेक्टरचा इम्पॅक्ट काय होणार आहे ते. बरं ते हातातले धागे, तो टीका, तो जा बघतो ना निळा जेजुरीचा बरं वाटतं का तुळचा अर्ज हे त्या काळातल्या माळा बिळा हे सगळं हेमंत स्वतः घेऊन आला होता. मी त्यांनी मला सांगितलं, दाखवलं की त्याचे कपडे असे असतील, पायात चप्पल, तो अतिशय चोर याचा माणूस आहे, पैसे खाऊ आहे, त्यामुळे सतत भीती असते अशा लोकांच्या मनात, रेट पडेल का रेट पडेल का, त्यातून मुलगी आहे. हे सगळं त्यांनी मला खूप ब्रीफ केलं आणि मी करत पहिला एपिसोड, पहिला सीन माझाच तो होता. तू पाहिल्यावरच सगळे आले अरे खतरनाक आहे, अरे खतरनाक आहे, खतरनाक आहे, चॅनलकडनं राहू एवढं नका करू, हे एक पहिलं तर फारच होत आहे, एवढं नका करू, थोडं मेलो डाऊन करा. मुलीवर चिडणं बिडणं जे होतं ते माझं नंतर नंतर काय व्हायला लागलं की जेव्हा माझे सीन्स असायचे बाबाजीचे, अख्खा सेट सगळं काम सोडून सीन बघायला, आणि गिरीश वगैरेचे असायचे ना सगळे पाक घ्यायचे इकडे तिकडे फॅमिलीचे सीन. नंतर त्यांना पण राग यायला लागला, ऑब्व्हियसली म्हणजे दोस्ती खात्यात राग यायला लागला, काय बाबाजीचंच मोठा झाला, बाबाजीचाच शो झाला हा, कारण सगळेजण बाबाजीची सिरियल म्हणायला लागली ती. पण मला माहिती नव्हतं ऑल थँक्स टू हेमंत देवधर. पण ती मी ते म्हणजे तुम्ही जेव्हा फक्त इमानदारीत काम करता ना, तुम्हाला बाकी गोष्टी महत्त्वाच्या नसतात की मी किती स्टार बनतोय, की मी किती हिट होतोय. तुम्ही होत जाता, काम करत राहा, तुम्ही होत जाता. त्याचं हे एक आणखी उदाहरण.
शांत बाहेर त्या फॅमिलीचे सीन सुरू ना की बाहेर तो मैदानात सगळे कोण इकडे फिरतात, कोण तंबाखू खातोय, कोण सिगरेट ओढतोय, कोण गप्पा मारतोय, मी जरुरी असलेली माणसं असायची. माझ्या सीनच्या वेळेला जे जरुरी नाही आहेत सगळे बघायला असतील. सो मजा अशी असते. खूप किस्से भाग्यलक्ष्मीमध्ये आम्ही खूप इमोशनल सीन्स आहेत. त्यावेळेला माझे आणि माझ्या जी लक्ष्मी म्हणून आहे तिचे जर का सीन सुरू असले प्रत्येक वेळेला टाळ्या पडतात इमोशनल सीन्स, कारण आम्ही रिहर्सल करत नाही. आपल्या दोघांचे ट्युनिंग खूप चांगलं झालं आहे. एकदा वाचतो आणि मी वी जस्ट टेक ऑफ. मग ते अश्रू येणं किंवा ते ब्रेक घेणं, मग तो आवाज ते आपोआप सगळं होतं आणि एव्हरी टाईम क्लॅपिंग असतं. म्हणतात नाटकातली मजा अशी आहे की लाईव्ह आम्हाला रिस्पॉन्स मिळतो. हा आमचा लाईव्ह रिस्पॉन्स आहे केल्यावर. फिल्मचा तुम्ही दणदणीत सीन करा, काय तुम्हाला अप्लॉज मिळतो लगेच. सो आहेत मजा आहे त्या त्या मित्र, पण त्या त्या मीडियमची ती ती मजा आहे. कुठलं कमी नाही, कुठलं जास्त नाही. शाहरुख बरोबर तुझा अनुभव कसा होता रईसमध्ये? मी तो मग चार नाव सांगितलं ना, बच्चन साहेब, शाहरुख, रणबीर कपूर, रणवीर सिंग. को ऍक्टर बरोबर कसं असावं ना, एक उदाहरण माझं. एक त्यामुळे रथावर मध्ये मी आहे, एक सीन आहे आणि मी त्याला चॅलेंज केला शाहरुख खानला की मी तुझ्या बोलण्यातून दारूबंदीचा इलेक्शन माझं कार्ड असं दारूबंदी, ते गुजरात त्या काळातली फिल्म माहिती. तर मी त्याच्या मोहल्ल्यातून रथ सगळी माझी मी रथात असो मोठी यात्रा आणि त्याला चॅलेंज करतो की मी तुझ्या एरियातूनच जाणार, तो म्हणतो नको येऊस, वादे वांदे होतील, मग तुका वाटेल ते कर, मी येणार तुझ्या एरियातूनच जाणार असं म्हणून मी माझ्या रथातून म्हणत सगळं चाललो आहे आम्ही दाखवलं आहे. आणि खूप लांबनं फिल्म सिटीमध्ये सेट होतं, आम्ही 13 दिवस ती फाईट सिक्वेन्स अख्खा शूट केला. मला फाईट बीट करायची नव्हती, मी रथातच होतो, बाकी सगळं तडफडतं आहे तिकडे. तर तेव्हा शाहरुख खानची नी सर्जरी झाली होती मेजर आणि त्याला सांगितलं होतं की ॲटलीस्ट 4 to 5 months यू कॅनॉट मूव, यू शुड नॉट मूव. एक आठवडा झाला होता आणि हा भैया शूट करायला आला. आणि तुला मी सांगतो आता तो काय त्याला पेन किलर दिले काय त्याने माहीत नाही, तो हळूहळू सगळ्यांना मारत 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 पुढे होतो. 10-12 दिवस शूट केला मी, पण फायनली तर मी सर रथावर उभा आहे, मला असं खाली तू इथे तो खाली आहे, तो आला बघितलं आधी पाय ठेवलाय आणि फ्रक्कन वरती एका सेकंदात मी इथे वर सगळं उभा आहे ना, हा खालनं डायरेक्ट एक कशावर तरी पाय दिला आणि वरती तो सीन करायचा होता आम्हाला समोरासमोर, असा सीन होता. तेव्हा ती इंजुरी होती तर माझं इन्स्टिंक्ट झालं की मी हात दिला, तर त्याने हात बायकडे बघितला पण नाही, परत उलटा खाली उतरला, 5-6 वेळा ट्राय केला, तुम्हाला लेट्स टेक टेक सीन झाला. त्याच्यामुळे तो ना माईक किंवा तुम्ही तो बोला होता तो मता तो मता आणि तो माईक मला फेकून मारतो तोंडावर, तो मला इथे लागतो आणि मी मागे पडतो. तर तो त्याचा कट झाला ना, तर माझ्या शोल्डरवर आला आणि त्याचा माझ्या शोल्डरवर होता, मग त्याच्या शोल्डरवर आला आणि माझा तो लागल्याचा घ्यायचा होता. तर माझा मेकअप मॅन आणि त्याचे मेकअप मॅन डिसाईड करतो की रक्ताचं काय. तर शाहरुख खान दुमटे पहिला इधर आला, मला नाही बोलवलं ना, जवळ माझ्याकडे आला, उभडतो उभडतो स्वतः हाताने ओट पकडायला टाकलं, ए चलो चलो सर रेडी आहे, चलो चलो रेसो. ही इंटेन्सिटी आहे त्या गरमागरमीमध्ये, मालकाड मला लागलं आहे, मला भीती वाटली आहे, ह्या माणसाला मी घाबरलो आहे, तो रईस आहे, वेळ नको झाला त्या इमोशन्समध्ये स्वतः येऊन काही गरज नव्हती त्याला करायची, पण ओट खाली स्वतः करू एक मिनटाखंड खाली केलं, रक्त वगैरे टाकलं, ठेवलं आतमध्ये, चलो टिश्यू द्या टिश्यू, चलो रेडी सर, शॉर्ट केलो शॉर्ट केलो, असं कोण करत नाही. सो ही ही डेडिकेशन आहे आणि मला वाटते त्याचेच रिटर्न्स त्यांना तसे मिळतात. येस सर, व्हेरियस ॲक्टर्सने जे जे कामं केले त्यांच्या आयुष्यात, म्हणजे चिन्मय मांडलेकरांचं एक्झाम्पल देईन मी तुम्हाला की त्यांनी काश्मीर फाईल्समध्ये जो बिट्टा कराडेचा रोल केलेला त्यासाठी ते सांगत होते की स्क्रीनवर लोकांनी चप्पल वगैरे फेकलेली, त्यांच्यासाठी एक पावती होती. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये अशी चांगली तुम्हाला आठवणार की पहिली पावती कधी भेटली? अरे पहिली युट्यूबवर म्हणजे ही सिरियल बघ, लक्षात आहे मी काय सांगितलं तुला, कुठे येऊन घेतलंयस, लिह पहिलं बायासमोर, लिह पेन पेपर मागवून लिह काय सांगतोय. युट्यूबवर 87 का 88 साली सिरियल होती, त्यावेळेला मी बुलेट वरून जायचो, ग्रँड रोड टू चेंबूर गावठणला आमचं शूटिंग असायचं. मला त्याच्यावर तेव्हासुद्धा मला माहीत होतं ह्याचा इम्पॅक्ट असा असेल. त्याचे तर 2-3 किस्से इंटरेस्टिंग सांगतो आव्हानचे. दर शुक्रवारी ती असायची, पहिले 2 एपिसोड झाले होते आणि मी साधारण 8:30 चेंबूर गावठणला जायचो शूटला, करंबेळकर वाडा म्हणून होता, तर गावठणच्या कोपऱ्यात विहीर होती, इकडे बायका कपडे धुवायच्या. तर पहिले 2 आठवडे जात होतो शूटिंगला बाईकवर, मी त्याला बघायचं, त्याला नॉर्मल बघायचं,
तिसऱ्या वीकला रामनावाच्या बाईकचा आवाज आला आणि मला आई बहिणीवरनं शिवाय सुरू झाले 10-15 जणी आई बहिणीवरनं. आणि मी बरं मला खरंच कल्पना नाही की ह्याचा इम्पॅक्ट एवढा झाला असेल का. नेक्स्ट डे त्याच रात्रीच मी गेलो आमच्याकडे हरिभाई प्रेमजीमधनं, तेव्हा हेल्मेट एवढे कोण वापरत होते, हेल्मेट घेतलं हां आणि हेल्मेट घ्यायला लागलो. तरी ती आई बहीण बाकी पब्लिक रस्त्यावर तर विचारू नकोस. बरं त्या काळात माझ्या बायकोचा US गाण्याच्या प्रोग्रामचा पहिलाच दौरा होता, तो 2 महिने ती आधी गेली होती. तर तेव्हा ऑन डिमांड कॉल लावायला लागायचा हां. तर 4-5 एपिसोड झाले होते आणि मी तिला फोन लावला. तर म्हटलं मला असं पी पी सांगायला कुठल्या माणसाशी बोलायचं आहे. तर आरती अंकलीकर पी पी. म्हटलं मी उदय टिकेकर बोलतो आहे त्या हिशोबाने. तर ती एक मिनिट मिनिट कोण बोलत आहे, कोण बोलत आहे. म्हटलं मी उदय टिकेकर. श्री ना थांबा थांबा हो थांबा. अख्खं 100 एका वेळेला बोलत होतं. अख्खं 100 जेवढ्या बायका होत्या ना किंचळचे आवाज बोलतायत माझी. म्हटलं अहो मला माझ्या बायकोशी बोलायचं आहे. आमच्याशी बोला. मग नंतर त्यांनी मला फोन लावून दिला की म्हणजे तुम्ही काळजी करू नका, तुमचं बोलणं आम्ही कोणीही ऐकणार नाही, तुम्हाला जेवढा वेळ बोलायचं तेवढं बोला. त्याचा परिणाम तिकडे असा झाला की ती ज्यांच्याकडे होती मी पाऊटच बोललो फोनवर. तिकडे विचारलं की व्हॉट इज युअर हजबंड डुईंग इंडिया, त्याला म्हणा हा कोणतरी भिक्षण पाऊटच फोनवर बोलतोय म्हणजे. तर आता बरं हे नंतर मी तेव्हा नाही सांगितलं की आता मी सांगितलं की असं या आव्हान श्रीच्या नामामुळे म्हटलं मला एवढा वेळ कनेक्शन दिलं आणि बोलल्या हो का. असं साधारण 8 झाले होते आणि आरती आली होती परत. एव्हरी वीक होता ना 8-9 झाले होते. आरती आली आणि पुण्याला आम्ही आपटे रोड तिच्या बहिणीच्या घरी गेलो. तर एक बऱ्यापैकी लांब अशी गल्ली होती, त्याच्या एंडला तिचं घर होतं आणि मी इथे बसलो तर समोरच्या घराची टेरेस दिसत होती, बाकी सगळे दरवाजे बंद असायचे. त्यांना आरती आणि मी गेलो रिक्षातून उतरलो तर मी इथे बसलो तर हळूहळू तेवढ्या त्या टेरेसवरनं 1-2 लांब ती टेरेस भरली आणि तो आवाज असून एक पब्लिक जमा झाल्याचा तो आवाज सुरू झाला गोंगाट. तर तोपर्यंत आरतीला कल्पनाही नव्हती इतकी हिट सिरियल झाली ती. तर आम्ही निघालो तर आरती ओरडली तर समोर सगळ्या बिल्डिंग्स सगळे पब्लिक भरलेलं आणि मला पाहिलं जो आवाज केला तर आरतीला हाताने उठतोय हे काय आहे. म्हणजे वर बघू नको, खाली बघ खाली बघ. कारण लोक शिव्या पण द्यायचे, नशिबानी आरती होती म्हणून नाही तर मला मारलं पण असतं. व मग तिला म्हणतो काही बोलू बोल. रिक्षा तेव्हा गाडी नव्हती बहुतेक आमच्याकडे किंवा नेली नव्हती. म्हटलं खाली मान ठेव आणि आरतीची पण हवा कम्प्लीट गेली होती. बरं मेन रोडपर्यंत गेलो तर मेन रोडवर पण खबर बसली होती इशी इथे आलाय म्हणून. कसे बसे रिक्षात बसून आम्ही गेलो. चलो हा एक किस्सा झाला. ती 87 सिरियल ऑलमोस्ट 98 तू बसून ऐकला 98-99 आमच्या टिकेकरांचा गणपती गिरगावात असतो तर आम्ही दरवर्षी तो हातात घेऊन विसर्जनाला जायचो. तर पब्लिक बाकी पण तोपर्यंत शो झाले होते आणि आव्हानवर पण ओळखत होते. तर चौपाटीला गेलो. माझी स्वानंदी एवढीशी लहान होती, ती माझ्याबरोबर होती आणि अचानक एक लेडी इन्स्पेक्टर आली चौपाटीत आणि माझी डायरेक्ट कॉल झाली की जा ना तुझ्या आता आयला. तर मी म्हटलं गणपती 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 आला. सॉरी. मग तिने मला सगळं क्लिअर करून दिलं मैदान, गणपतीला स्पेशल जागा, कुणाला येऊन कॉर्डन ऑफ करून टाकली. पण हे ऑन ड्युटी इन्स्पेक्टरचं पण झालं आहे. असे कितीतरी किस्से झाले शिवाय आम्ही भयानक. स्वानंदी तोपर्यंत स्वानंदीने सगळे एपिसोड्स पाहिले नव्हते लॉकडाऊनमध्ये. मी तर म्हटलं बघ यूट्यूबवर आहे. तर तिने 3-4 एपिसोड्स पाहिले. तिने रिमोट फेकला, बाबू आय कॅनॉट सी यू लाईक दिस, मी उद्या किंवा परवा बघेन म्हणून ती निघून गेली आपल्याकडे. सो त्या रोलचा म्हणून तू बघ ती मुद्दाम की कोणाचा तू हे चिन्मय अप्रतिमच काम केलं त्याच्यात. पण हे म्हणजे डायरेक्ट हुंडावळी म्हणजे भयानक असतो होतं ते प्रकार ना. तो ठाण्यात केवढी मोठी चळवळ झाली, गल्लोगल्ली त्याची आमची भाषणं, काही स्पर्धा ठेवल्या आव्हानच्या, लोकसत्तेने स्पर्धा ठेवली होती, मेजर चळवळ झाली तिथे म्हणजे हुंडावळीच्या अगेन्स्ट. सो होऊ शकतं बाबा ते. नाही लकीली माझ्या आयुष्यात एवढा केओस, कारण इट वॉज अ प्लेजर ना. लकीली माय हॉबी अँड माय पॅशन इज माय प्रोफेशन. लोकांचा तो प्रॉब्लेम होतो, हॉबी वेगळी असते आणि जबरदस्त दुसरं करावं लागतं, मग त्यांना तो केओस, त्यांना तो मला आनंदच आहे. आता मी गप्पा पण माझ्याच बद्दल मारतोय, त्याच फील्डबद्दल.
मी उद्या कामाला जातो, मी तेच काम करतो ते मला आवडतं. सो बाय गॉड्स ग्रेस पुन्हा आईवडिलांच्या आशीर्वादाने तुला सांगतोय की पॅशन, हॉबी अँड प्रोफेशन इज द सेम. सो देर इज नो केअर्स. हा, एखादा सीन वाईट झाला तर त्रास होतो, का मी असं केलं, चांगलं का नाही केलं, तसं 90% होत नाही, 1% होतं कधी कधी. दॅट्स वेन यू आय फील रिअली बॅड, अदरवाईज नो. अजून कोणाला काही विचारायचं आहे? चांगली कामं बघावी आणि सिरियसली वर्षभर सांगितलंय, वर्षभर सांगितलंय. कारण ॲक्टर व्हायला एवढं लागत असेल तर दिग्दर्शक व्हायला एवढं लागतं, आणि त्याच्यात मी एक्सपर्ट नाही. किंवा त्यांनी जे सांगितलं असेल ते फॉलो कर. हो जरूर, मला स्क्रिप्ट दे, छानपणे मला एक्सप्लेन करून सांग कशाला आलं, हसायला काय आलं. तू डिरेक्टर व्हायचं आहे ना, महा कॉन्फिडन्स ठेव की मी एक स्क्रिप्ट घेऊन येईन, तुम्ही करा. ओके, कराल का म्हटलं तुम्ही भाव खाणार जास्ती. मग ठीक आहे, बघू दे मला वेळ. सर, माझ्याकडे एक चांगली स्क्रिप्ट आहे, तुम्हाला कधी वेळ सांगा, मी तुम्हाला वाचून दाखवतो. मी डायरेक्ट करणार आहे, पण तुम्ही ही करावी अशी माझी इच्छा आहे. हात कॉन्फिडन्स ठेव. तिला मी म्हणेन डोळ्यात, माझ्या डोळ्यात बघून बोल. तर हसलास की तू स्वतःवर हसलास. माझे 200 पिक्चर झाले बाळा, तुझा पहिला आहे ना. कॉन्फिडन्स. रोल करताय. तर मग ओव्हरऑल आता ओव्हर टू पूजा. ओव्हर टू जांभई पूजा. येस, पूजा जांभई नाव आहे. येस, स्टॅम्प पकडतो. आता बोलता बोलता जांभई तिकडेच बघ काय खरं नाही. माईक होती की ना, बघा किती झोपेत आहे ती. ऍक्च्युली तिची वाट लागली, मी मी बोलल्यावर संपली ती. हा बोल, हा खरं तर काय खूप छान रंगले आहे, हे संपूच नाही असं वाटतं. हे कधी संपूच नाही असं वाटतं, पण वेळेअभावी आपल्याला संपवावं लागणार आहे. तर खूप खूप धन्यवाद उदय सर, थँक यू व्हेरी मच. झालं बोलू सगळं काय ते मनापासून झालं बोलू. हो हो, उदय सर तुम्ही बोललात तेच. मम तुझा पार्ट सरांनी घेतला आहे. वाच वाच, इम्प्रेशन तुमच्यावर सोडून जाणार ना स्मॉल मार्क. सर फक्त येऊन मुलांना एंगेज केलं खूप क्रिएटिव्हली, आणि खूप काही मुलांना शिकायला मिळालं. बिकॉज शेवटी हा ही जी फील्ड आहे ती थिअरटिकल नाहीच आहे. वी कॅन जस्ट प्रिपेअर यू गाईडलाईन. वी कॅनॉट डेफिनेटली वी कॅन बी लाईक फ्रेंड्स इन दिस पर्टिक्युलर लाईन ऑफ एज्युकेशन. पण जेव्हा तुमच्यासारखे मोठे जर येतात, ज्यांनी अख्खं एक तप किंवा अनेक दशकाच्यात काढलेली आहेत, सो दे गेट टू नो वेअर अँड हाऊ दे आर सपोज टू बी. आणि किती पेशन्स, किती पर्सिवरन्स लागतो या फील्डला, हार्डवर्क किती लागतं आहे, काय काय सॅक्रिफाईस करायची तयारी पाहिजे. You can't expect everything to go your way, you still want everything to be on your terms and conditions without having to put in that price. तसं नाही होणार याचं सरांनी तुम्हाला अनेक उदाहरणं दिलेली आहेत. आणि आय थिंक कन्सिस्टंटली जे आपण ऐकतोय की सातत्याने काम करत जाणार, नाही म्हणायचं नाही, कधी ब्रेक मिळेल, कधी चांगला टर्निंग पॉईंट येईल. आणि लव्हिंग युअर वर्क, लाईक यू सेइंग युअर नेव्हर स्ट्रेस्ड, हाऊ ब्युटिफुल इज दॅट. आणि सर फक्त तेवढं नाही, मनापासून थँक्स आमच्या बोर्डा राहण्याबद्दल. आणि त्याने एक छान मेसेज सुद्धा दिला की एक चांगला ऍक्टर होण्यासाठी आपल्याला नॅचरल ऍक्टिंग आली पाहिजे, आणि त्याच्यासाठी आपला सोल जागृत पाहिजे, आणि प्युरिटी ऑफ माइंड, इमानदारी. जे लोक त्याचा आत्मा असतो ना, त्याच्यात चहा एक म्हणून चांगला बोलतो, त्याचा आत्मा असतो. आत्मा पाहिजे,
मेराकी ज्याला म्हणतो आपण येडू पुटीवर मेराकी तुमचं त्याच्यात काय आहे आणि सर तुमच्याकडे बघून की हाऊ पॅशनेट युअर अबाउट युअर वर्क इव्हन नाऊ की आजचाही एखादं रोल आणि त्यावेळेचं आव्हान आणि आजची सिटी ऑफ ड्रीम्स द लेवल ऑफ पॅशन यू टू लव्ह व्हॉट यू डू अदरवाइज यू कांट डू इट वेल एव्हरी सिंगल डे आणि आय थिंक यू हॅव ब्युटिफुली एक्सप्लेन्ड विथ एक्झाम्पल्स आणि किस्से आणि अतिशय तुमच्या सुंदर शैलीत की महत्वाचा मेसेज बट विथ अ लाईट नोट सो अ बिग राऊंड ऑफ अप्लॉज फॉर देम. पहिलं वर्ष आमची पहिली बॅच आता पास आउट होतीये नवीन ऍडमिशन आमचे ऑलरेडी होत आहेत सो फॉर समडी लाईक ऑफ युअर टीचर टू कम हियर अँड एनकरेज अस इट्स अ बिग मोटिवेशन फॉर अस एज वेल एज मी एज दुर्गे जेव्हा आम्ही पार्ट टाकला एज एज्युकेशनिस्ट की सो इव्हन मलाही आयडिया होती की मुलांना याच्यात मोटिवेटेड ठेवणं आणि स्वतःही मोटिवेट राहणं जरुरी आहे बिकॉज हे फील्ड अनसर्टन आहे. मी त्यांना असं म्हणू शकत नाही की तुम्ही ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स करा तुम्हाला शॉर्ट शॉर्ट जॉब मिळणार आहे. सो वी ऑल्सो नीड टू बी व्हेरी मोटिवेटेड अँड इन्स्पायर्ड अँड वेन समवन लाइक यू कम्स अँड सेज गो फॉर इट वी ऑल्सो एज एज्युकेशनर्स अँड अकॅडमिशियन्स फील दॅट येस लेट्स प्रोव्हाइड अ प्लॅटफॉर्म लेट्स प्रोव्हाइड अन इन्फ्रास्ट्रक्चर फॉर स्टुडंट्स दॅट एनेबल देम टू गेट आउट देअर क्रिएटिव्हिटी अँड रिअली गो फॉर आमचे मोठे मोटिवेटर पण आलेले आहेत. प्लीज कम. नमस्कार. नमस्कार. मला सांगितलं नाही तर भेट आहे आपली पहिली. येस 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 वी स्टील रिमेंबर. सो नाईस. सो नॉट दॅट अ टोकन ऑफ अप्रिसिएशन फ्रॉम ई दृश्य. त्यांना म्हणतात विनिंग शॉट घ्यायचं लास्ट भाग्य की आम्ही बॅटिंग केली पण सिक्सर मारायला बरोबर आले. So we can end the evening. All of you, I hope everybody is going home with a nice takeaway message. फक्त जर सर म्हणत असत आता शेवटी टीचर आहे तर सांगायला सगळं की घरी जाऊन रिव्हिजन व्हायला पाहिजे प्रत्येक वाक्यावर मलिंग व्हायला पाहिजे प्रत्येक वाक्यावर तुमचा विचार व्हायला पाहिजे जे जे सर बोलले ते तर ह्या आजच्या सेशनचा काहीतरी आपल्याला यू विल गेट बेनिफिट फ्रॉम इट इमेन्सली. मेन म्हणजे आपलं खरंच भाग्य आहे की एवढे मोठे व्यक्ती आपल्याकडे येते आणि अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन त्यांचं आहे. मी नंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं बघेन पण आय नो अबाउट हिम सो वी आर रियली प्राऊड ऑफ यू सर. तुमचं काम जबरदस्त पायनियरिंग आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि सिरीजमध्ये सगळीकडे. आणि मग तुमचा सपोर्ट आहे काय बघायला आणि मी सांगतो माझ्या सेटवर पण मी हे काम करत असतो कोणा सगळ्याच्या आता बाबा बाबा असतो ना मी सगळीकडे तर मला विचारायला येतं मी सगळ्यांना छान सांगत असतो. सो आज पुन्हा मी सेटवरच असं मला वाटलं फक्त जास्तीच कलाकार आहे पण मजा आली खूप मजा आली. थँक्यू. ओके सो गुड इव्हनिंग टू एव्हरीबॉडी.